ये वो सपोज हम लोग दरवाजे बाहर से लेके आएंगे बनाना, स्तंभ पड़ी लगा और उधर जाके लगाएंगे, साइड पे बिल्डिंग करना पड़ेगा। मी तुम्हाला होस्ट केलेला आहे. ओके ओके, एक काम करो मोहित, डिस्ट्रीब्यूटर वाइज फोटो का लिस्ट बना रहा है, तो उनको बोलना कि वो रिपोर्ट में हम लोग कल के मीटिंग में डालते हैं कि सर ये बॉक्स किसी का नॉट एक्सेप्ट, ये जो बॉक्स है ना कि एक्सेप्टेड बॉक्स जो एलएनटी वैंडलाइज करके कंसीडर करे ये बॉक्स है, और नॉन एक्सेप्टेड में एलएनटी बोले कि ये ठीक ठाक है, वो ये है, तो सिर्फ फ्रॉम आवर साइड दिस बॉक्सेस आर नॉट, नहीं make the arrangement that it should be totally lock and key. Hello, welcome all. इसलिए आपको है ना ये करना पड़ेगा, कोणाला हॉटेलला बोलवलं होतं. सगळ्यांनी आपला स्पीकर म्यूट ठेवा. म्यूट पण कसं करायचं? म्यूट अनम्यूट वाले वरती येतात सगळे. प्रॉब्लेम जॉइन कर, नको आलंय ऑनलाईन करत राहा ना, तो जॉइन करतो पहिली क्लास. हा ना, जर झालं तर हा सर.
ते कसं केलं तू बोलणार असेल तर सांगा तुम्ही हे बंद करा. Good evening everyone. Good evening, ma'am. Good evening. सपोज अभी एवरी वीक में ना 4 वीक पकड़ लो. Yes, Bhavna, good evening. Good evening. Good evening. भावना विनीताला सांग ना जॉईन करायला. नमस्कार सतीश सर, वेलकम. Yes, sir. उद्याची तयारी सुरू आहे ना साक्षी, हो की उद्या संध्याकाळ होईपर्यंत संपणारच नाहीये. नाही होईल होईल. स्टुडंट बरे झालेले आहे सतीश. व्हेरी गुड. पूर्ण कॉलेज आलं दिसतंय. संख्या बघ ना किती आज. चांगली आहे. आणि हे विषय पण मुलांसाठीच आहे ना. येस येस. गुड इवनिंग, जोड़ी कमाल की. अरे सुखानंद सर, Good evening, sir. Joshi sir. डायनेमिक प्रेसिडेंट इलेक्ट ऑफ आरसी औंध. सतीश सर आमचे डायनेमिक प्रेसिडेंट इलेक्ट जॉईन झाले. कोण कोण काय नाव? सुखानंद जोशी. हो हो, वेलकम सर. थँक यू. आणि आज त्यांच्या मिसेसच आपले एक सिनर्जी पार्टनर आहे. शी इज वाईस प्रिन्सिपल ॲट मॉडर्न कॉलेज ऑफ कॉमर्स आर्ट्स अँड सायन्स. अवर सिनर्जी पार्टनर. सतीश उपस्थिती म्हटलं त्यामुळे छान आहे. येस येस. शुभांगी जोशी, डॉक्टर शुभांगी जोशी and from RC Aun. Can we have the people who have joined, like to introduce from which club they are, and just हॅलो. till everybody joins in. We have still 11 to go. Hello, good evening. Hello. Anchor of today's event, Dr. Yes. Radot, welcome. Satish ji. Good evening, Dr. Vinita. Satish ji, Dr. Vinita is our director at literacy. She is going to be Vocational training. Ravi, your Vocational. voice is breaking. Yeah, it's breaking actually.
पीहू इसका वॉइस नहीं आ रहा. मला सांग काय असतं तुम्हाला सांगायचं. हा हिला सांग ना अनुमोलला एक मी प्रिंट आउट मागितला. इसका स्पीकर लग सकता है क्या इसमें? क्योंकि मुझे बोलना है ना. कोई बोलेगा तो पता चलेगा. रवि सर जरा कुछ बोलिए, आवाज देखना. हाँ हेलो विनीता जी. अब आए. हाँ ठीक ठीक सर. ठीक है. वेलकम राघव सर, our today's keynote speaker. Good evening, Raghav sir. तुमचा स्पीकर चालू करा, बंद आहे. राघवजी माईक बंद केला होता मी. नमस्कार राघव सर, वेलकम. Namaskar. थँक्यू नमस्कार. मी लॉग इन केलेलं आहे. 5 मिनिटात बाकीच्या गोष्टी संपवून परत चेअर वरती येतो. ओके. Yes, yes. विनीता जी आपको को होस्ट बनाया. भावना आई विल मेक यू को होस्ट. सुखानंद अच्छा. सतीश को होस्ट. शुभांगी मैडम आहे का? Okay, there are two in the waiting room, Gaurav and Jayraj. You can admit. I am admitting. हॅलो. हेमंत आला. हेमंत भावना. हेमंतला फोन कर ना. No, we are not able to. प्रशांत. अरे रखना किधर गए थे? No? गुड इवनिंग सर. गुड. ज्वाइन करो ना मीटिंग. अभी चालू हो गया. मीटिंग चालू हो गया आज का.
Yeah, Vinita ji, can you hear me? Yes. Okay. We'll start in 2 minutes. Still admitting people. On a national, keep a national anthem ready. Yes, yes. it's ready. 6:30 होने में अभी 2 मिनट बाकी. हाँ हाँ. after 2 minutes. Yes. सतीश जी को पूछो, अपने गेस्ट आ गए क्या? प्रवीण कोले सर आ गए. सतीश. रवी हाँ. कोले सर म्हटले मी 6:30 नाही, थोडं नंतर जॉईन होईल. आधी राघवजी बोलणार आहेत ना आधी. सर गुड इव्हनिंग. सर गुड इव्हनिंग. मी जॉईन झालोय. मी पण आहे. अरे वा वा. वेलकम सर. वेलकम. थँक्यू सर. थँक्यू. Okay. Do we have Rotrax also? कोले सर नमस्कार. वेलकम टू टुडेस रोटरी जलोत्सव. थँक्यू सर. कोले सर बरोबर मॉडर्न कॉलेज ऑफ कॉमर्स आर्ट्स अँड सायन्सचे बरेच मुलं आहे आणि त्याच्यामुळे संख्या खूप जास्ती दिसते तुम्हाला आणि ते उत्सुक आहे तुम्हाला आणि आजचे सगळ्या स्पीकर्सला ऐकायला. Yes, it's pleasure, sir. Good evening, everybody. Good evening. Good evening. Good evening, sir. Good evening, ma'am. Good evening. Okay. Vinita ji, can we start? Satish sir? Yes, we can. Good evening, everybody. Good evening, ma'am. मैं डॉक्टर विनीता. Good evening, ma'am. हमारे जलोत्सव के सफर में मैं आज आपकी नाविक बनूंगी और आपको गाइड करूंगी कि हमारे क्या क्या साइड सीन्स है और किस तरह से हम वर्क कर रहे हैं. रोटरी जलोत्सव 2022 हमारा यह सप्ताह, यह पूरा मंथ हमारा जल को समर्पित है और मैं हमारी रोटरी क्लब ऑफ ऑन की प्रेसिडेंट भावना उलंगवार जी को मीटिंग कॉल टू ऑर्डर और नेशनल एंथम के लिए आमंत्रित करती हूँ. भावना जी. Meeting call to order. Please rise for the national anthem. Yeah. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य
यमुना गंगा उज्जल हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधितरंगा तव शुभ नामे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय। जय। यस, ओवर टू यू विनीता जी। हाँ हाँ, आवाज आ रही है ना? जैसा कि हम सभी जानते हैं कि रोटरी क्लब ऑफ औंध एक जलोत्सव माह का शुरुआत कर चुका है। हमारे सीनियर पार्टनर है मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स एंड साइंस गणेश खिंड में हमारे बीच में है शुभांगी जोशी जी। मैं आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ। हमारी एक परंपरा है जिसमें हम सभी जितने भी हमारे विद्वत जन है उन सबको हम बहुत ही तहे दिल से उनकी शुक्रिया अदा करते हुए उनका स्वागत करते हैं। आज जो पानी की चीजें हो रही है मैं उस पर एक चंद लाइन बोलना चाहती हूँ कि मैं पानी हूँ निर्मल निश्चल अनंत सहस्त्राब्दी वर्षों का साथी हूँ मैं आपका। मैं पानी हूँ, मुझसे प्यास शुरू होती है मुझ पर ही खत्म होती है। मुझ पर प्यास शुरू होती है मुझ पर ही खत्म होती है। तुम्हारे भीतर भी 70% मैं ही हूँ। तुम्हारे भीतर भी 70% मैं ही हूँ और तुम्हारे बाहर भी 70% मैं ही रहता हूँ। कभी आंसू बन सहज मुस्काता रोता हूँ तो कभी पसीने से मेहनत का रंग दिखाता हूँ। तुम मुझ में हो और मैं तुझ में हूँ। तुम मुझ में हो और मैं तुझ में हूँ। भले ही तुम दे दो मुझे अपनी सारी गंदगियां फिर भी मैं उसे साफ कर दूंगा तुमको निर्मल जीवन। साफ कर दूंगा तुमको निर्मल जीवन। इसलिए मुझे बचाओगे तो मिलेगा तुमको नव जीवन। मिलेगा तुमको नव जीवन। हमारी इसकी पहल बहुत ही शानदार तरीके से रवि जी उलंगवा जी ने एक शंखनाद किया है जिन्हें हम जल पुरुष के नाम से भी अभी जान रहे हैं, जिन्हें जल देवता भी बोल सकते हैं। वो हमारे क्लब के वरुण देवता भी हैं। और मैं हमारे आज बहुत ही हर्ष हो रहा है मुझे ये बताते हुए कि आज हमारे बीच में हमारे चीफ गेस्ट हैं राघव हंडिकर जी जिनका सब्जेक्ट है कि पानी में है कितना दम। हमारे बीच में प्रशांत कानखोजी जी हैं जो उनका इंट्रोडक्शन देंगे। और उससे पहले मैं भावना जी आपसे कुछ वेलकम उद्गार के लिए आपको आमंत्रित करती हूँ। Yes, thank you, Vinita ji. Namaskar and good evening to everyone. Behalf of Rotary Club of Town, myself, President Bhavna Ulangwar, I take this opportunity to welcome our today's chief guest, Mr. Praveen Kohle, who is Superintending Engineer, Water Resource Department in Government of Maharashtra. I also welcome our guest of honor, DGN Rotarian Sheetal Shah, who is the Director Membership District 3131 this year. I this opportunity also to welcome our keynote speaker, Shri Raghav Khadakar, who is going to speak on Pani Mein Hai Kitna Dam. Imagine, yes, even I was confused. We always say we give dam to the water, isn't it? Pani ke bottle lete hain. आवाज कट होता है. Your voice is cutting. I am having full range, Ravi. I hope now you can hear. Yes, you can hear me. Loud and clear. Okay, thank you. We can hear you. Okay, so this is today's topic is emerging opportunities in water. I also welcome the district officers, Rotarians, ANGs, and NAS, Rotracks, and participants of today. So I also welcome the Vice Principal of Modern College, Mrs. Shubhangi Joshi, and PE Sukhanand Joshi, and students of Modern College. So you all should know what is today and what are we joined here for today. Today we have joined to celebrate the Rotary Jalotsav. Okay, so today is the 5th day and I would like to congratulate our WASH team for conducting
conducting this event since 5 days successfully. I am very glad that RC Aund is actively involved in various water-related activities since many years. To give an example, Pingori village is our happy village where we have done many projects in synergy with other clubs. Like example, construction of water tanks, which are capacity of 4 crores and 2.5 crores liters. Besides this, the drip irrigation projects are also done over 40 acres of farm and installation of water tanks for drinking and toilet to the school children in Pingori village. So Rotary Club and Rotary Club is working together for the Jeevit Nadi Foundation. What is Jeevit Nadi Foundation? It is a foundation which is following the drive of cleaning the river banks of Mura River in Aund area. So you can say it is a signature project where the Rotary members and the Rotary actors Saturday gather to clean the river banks. We will also continue this project for coming years too. I would also like to thank our district director, Rotarian Satish Khade, who is the director of Washington District 3131. He has actually given us this opportunity, our club, RC Aund, to host this event. I'm very pleased also that RC Aund has been recipient of award for the water projects done in these years. So thank you, Satish sir, and welcome everybody for today's event. Thank you very much. Over to you, Vinita ji. Vinita ji, you're on mute. सॉरी हमारे मुख्य अतिथि राघव खांडेकर जी उनका परिचय हमारे बीच प्रशांत खानखोजी जी देंगे। प्रशांत जी। प्रशांत खानखोजी जी, आपको आवाज आ रही है मेरी? I guess he's not able to join. Okay, I will do the. Yes, please. Yeah. I am very pleased to introduce today's keynote speaker, Mr. Raghav Khadakkar. Mr. Raghav Khadakkar is having 30+ years of experience in variety of industries with various water operations. In start of his career, he was associated for 14 years with a very famous company, Nalco family, which is actually Nalco Chemical Company USA. Various roles from field representative to the technical executives to its dealer. In his period of association with Nalco, he got introduced to various technicalities of water chemistry and had hands-on experience in specialty chemical application. He is currently holding a position of CEO at Vipanna Analytics Technologies LLP, one of the reputed and NABL accredited lab. Vipanna offers unique services of membranes autopsy, membranes validation process, contract research projects, complex water analysis, resin analysis, efficiency testing of antiscalant, and biocides which are used for the cooling towers and RO power plants, sanitization efficacy testing, disinfection efficacy testing, biodisperant efficiency testing, and he's also actively involved in consultation of various water treatment and water related projects. So sir, welcome you for today's session. He is going to talk to us. पानी में है कितना दाम? It is not dam. It पानी में है कितना दाम? इसका मतलब है emerging opportunities in water. He will enlighten us with which are the opportunities. Water sector is one of the most emerging sector today and offering many opportunities for career and education. So sir will enlighten us with his knowledge. And today we have so many students. So I think today's his
session is going to be very, very useful to not only student, but sir, to all of us as a Rotarian. So thank you so much. Over to Raghav sir. Raghav sir, over to you. Thank you very much, Satishji, for very deep or elaborative introduction. Is that my screen is visible? Yes, sir. Sharing is visible? No, sir, we cannot No, sir. see your. 1 minute, you need to host. Ravi, please make him host. Now we can. Yes. Okay. Yes. Welcome all Rotarians associated with the waters and all students. Right, hang on. Yeah. Students, after graduation or post-graduation in a science like chemistry, microbiology, environment science, or biotechnology, what do you think about your future? 80 to 90% students or candidates express themselves or locate themselves in a R&D lab or QC lab. Is that the QC lab is the only field or career opportunity for student? Various times when I've taken the interview of the candidate, they are not aware of other opportunities in their field or educational syllabus, career opportunity. They are not aware. Why we are not aware? Because we have not taught it. We have not aware it. Now, water is one of the precious commodity, or you can say precious industrial raw material. You name the industry, without water, it cannot run, including software. Including software, because there is no toilet or there is no canteen, they cannot survive. Or their beautiful gardens and other these things. Every industry requires water. And water does have massive opportunity. Practically, it's a massive opportunity. And it's again highly paid. Initial level, definitely, it doesn't pay like a software industry and other precious industries of the biotech and other distinct pharmaceutical. But in a longer run, this field overtake all industry, or they are come to the parallel itself. Water chemistry or microbiology is a very different aspect. Now today we'll try to understand industry with the water, water in terms of industry. Because what we are till time taking overview of the groundwater, then river, surface water, and other pollutant only. We are considering that. But water itself is a big industry, and we'll try to understand utility of the water in the industry. Prior to that, we'll try to understand this pyramid. Now, some candidates have ambition to reach highest level of the industry. Some people love to be comfort at ease with good average responsible position with the responsible package. Hello. Responsible package with the industry.
if we try to understand the hierarchy, if we go to the QC, we land somewhere here. If we go to the purchase, our career ends here. As an example, in a pharma industry, what could be the highest post? What could be the highest post in a QC? That the QC manager, general manager QC. If company is having a 3, 4, 5 plants, then vice president QC. But QC person can't be MD. Same with the R&D. Vice president R&D, director R&D, but he cannot reach to the MD. If there are engineers who join the maintenance part of the industry, they again cannot reach up to the MD. Only 3 people can reach as a MD. One is from marketing, another is from production, and third is from finance. The rest of the hierarchy does have their own limitation and framework. Actually, no one, when I started my career, or when my friends started the career, so many people, when they started the career, they don't know this pyramid. So it is very difficult for us to choose right path. If as 80 to 90% people from chemistry or microbiology or biotechnology or environment science wants to join the QC, their career get blocked with the 4 wall only. I do have a lab. After so many years of the experience, I can say microbiology have 3 or 4 or 5 techniques. Chemistry also having a 4 or 5 techniques like a gravimetric analysis, stratometric analysis, spectrophotometric analysis, then gas chromatography, liquid chromatography, high pressure chromatography. These are the only techniques. But beyond that, the parameter will change, but technique will remain same. In the microbiology also, pore plate, streaking, MPN, these are the only techniques. There are no much more techniques in the biotechnology also. So techniques are very similar. The parameter just get changed. As an example, if I am taking salmonella with the pore plate, then I can change the media, I can take with that technique. Shigella also, Pseudomonas also, I can analyze everything. By streaking also, I can analyze everything. By MPN also, I can analyze everything. So techniques are remain same. After a few years, initially it feels very good, but after a few years, it becomes a monotonous job. Water industry is one of the challenging and thrilling industry. Let's understand the water. Prior to that, just understand who can enter easily in a water industry. That's a master, graduates, postgraduates, and engineers. Masters in chemistry, microbiology, biotechnology, biochemistry, environment science can easily join water industry. PhD again, same microbiology, same everything. In a Bachelor of Engineering, chemical engineering, mechanical and environmental engineering. And there are some other biotechnology also can join these things. There are some other branches who can join water industry very easily. Simultaneously, water industry also having a marketing, production and finance department. And there is another parallel department in the market, water industry. There is a service industry. Now, as everybody is aware that the water are available in can be available from 2 sources, that is the surface water and underground water or groundwater. Surface water is normally identified as a river, lake, dam, pond, seawater. Groundwater, well, bore well. Springs are can be categorized in a groundwater also as well as in a surface water also. Because when
it comes from rocks and other sources. It's a groundwater. After that, it's become a stream. So it become a surface water. What are the impurities in the water? I'm taking this all impurities in terms of broad spectrum. There is a very thin line between impurities and pollutant. Every pollutant can be impurity, but every impurity cannot be pollutant. Briefly, we can say like that only. The physical impurities are dust, dirt, sandstone, etc. Chemicals are gases, calcium, magnesium, organic, inorganic, particulate matter, minerals, metals, hydrocarbons, etc. Biological, biomass, vegetation, bacteria, viruses, etc. And which another impurity that the radioactive waste. Normally, we don't find this impurity in the water in India. Again, normally water get polluted. On the top is the sewage, domestic pollutant is on the top. Second is the agriculture pollutant. Now, so many people will not agree with this statement, but definitely agriculture activity pollute water massively because surplus using of fertigation, pesticide, weedicides, insecticides. After when the farm get flooded, it comes to the river or spring or the nala, everything that's become a massive pollutant, and it does have their side effect. And another source is the industry. But nowadays, globally, industry pollution is rapidly decreasing. Believe me, 20 years back, when we used to, in Pune itself, near Sangam Bridge, there used to be sharp chemical smell. Slowly it is getting controlled. We cannot pass through the Thane Belapur area. Or when you used to go Gujarat, there was a strong smell and color to the water. Nowadays, it has been decreasing. Because so many industries are converting their water sources in a zero liquid discharge, or their status, legal status, zero liquid discharge. They are not discharging their liquids out of their plant. They are recycling 100% their water. And that benefits them because due to that, they get tentatively 20 to 46%. So 20 to 46 discount for 20 to 36 processes of environmental clearance. So that's their biggest benefit. Water in a water treatment, there are majorly two types. One is the industrial water treatment, and another domestic. That's the STP water treatment. In the industrial water treatment, raw water clarification to remove turbidity, suspended particulate matter. Then utility water treatment, which includes water softening, demineralization of water, then the RO ultrafiltration, reverse osmosis filtration, nanofiltration. One of the again crucial factor of the boiler water treatment, because these all impurities of water creates a problem to the boiler, that the calcium get deposited on the boiler surface, reduce the heat transfer area. Then the oxygen in the water oxidize the boiler tube, that reduce the life of boiler tube. So there are so many other problem occurs. So boiler water treatment is a very important factor, and understanding of that chemistry and everything. Nowadays, boilers are getting, day by day, boilers are getting very high pressure boilers. So treatment program of these boilers are very crucial. Cooling tower, again having the same problem with the calcium magnesium deposition, because calcium carbonate don't have solubility to the water, it get deposited to the heat transfer area. Again, in cooling tower,
microbiological activity is a major concern. Corrosion is another concern. Same with the chilled water treatment. These are the all industrial processes, and they require very specialized different water treatment. And apart from to control that, they require very specialized other unit operation or instruments. Then for process, pharma requires very different quality of water. Semiconductor industry requires very different type of water. Food industry, again in a food industry, basis on type of application, we require different qualities of water. As an example, in a pharma industry, normally WFI is at a 0.4 TDS. Sorry, conductivity 0.4 microsiemens conductivity is this thing acceptable, and TDC less than 100 with no pathogens, and total organic carbon less than 500 ppm, ppm 500 ppm. But as you go to the injectable water, then this requirement goes down more. 0.04 TDS, POC, total organic carbon required, they require less than 50 ppb, and no pathogens again. So every industry requires different quality of water, and to achieve that, they require different types of the water experts to achieve that all thing and to maintain that all thing. Cleaning process or CIP, that also required very different types of water. Sanitary utility, STP utility, this all water comes to them, then STP and ETP, that requires again different types of the manpower. So every utility, this all utility requires very highly expert people to design, to implement, to develop, and to maintain this all treatment. And they require very good quality of the manpower also. Apart from for this, there is no gender bar. Nowadays, I am seeing so many girls are coming in this field, doing a lot of activity. They are working on the field also with the various customers, with various type of industry, with various processes, and everywhere this all water treatment requires good expert people. Now, who can be expert? Definitely graduate or postgraduate from chemistry can be expert, from microbiology can be expert, because in every process, if you understand, there is a microbiological activity, control of bacteria is there. So biotechnology people can be expert in this. So many other environmental people also can be expert in this, because water treatment is not just limited to the STP, ETP. There are so many processes there we require experts in the water, and there is a massive scope of it, because slowly industry is going to require water very massively. They are recycling right now maximum water what they can. all large industry recycle their water. 80% large industries recycle their water 90 to 100%. So definitely they require OEM who supplies this instrument or chemicals or services to this all industry. They require expert manpower. Fortunately or unfortunately, there is no defined long-term course. Some of the universities have started short-term course, but within 2 months or 3 months or 6 months, we can't learn water chemistry. Water chemistry is too deep, too vague. It's totally different. So there are unlimited opportunity. Now you will say, what could be the threat? Threats
threats are there definitely, but the threats are in a lab. The threats are in a lab only. That's the atomization. Now this device can calculate BOD, COD, TSS, pH continuously 24 hours, 365 days. This is atomization. So this is going to reduce analytical technician demand. But expert demand is going to enhance because these people also going to require experts in the water, because who will write the program, who will validate the program physically, who will understand the chemistry behind that all aspects. So these people are also going to require this thing. Now there are selective ion sensors, electrode sensors. They detect all types of ions, inorganic ions, metals, and everything. And they can continuously give the signal. So this atomization is threat to the lab, not to the water expert. So what we have to decide, are we want to be just simulate in the lab, see in the lab? So definitely this all atomization is going to eliminate lab in the future. Telling you very honestly, few days back, I have taken my mother for medical checkup, and the doctor asked me to take her blood sample to the pathological lab, and he has given 10-20 parameters for checking. The lab was approximately 400 meter or 500 meter away from the clinic. I went there by walk. I given a sample, and I was expecting result within 2 to 3 hours. So this is no, sir. While you reach to the clinic, you will get report, and believe me, within 3 minutes, I get 20 parameter report. So these all atomization is going to reduce lab technician, but it doesn't mean that it is simultaneously it is going to enhance the technical water technologies on a field, because to interpret this result, to create the guideline of this result, implement that guideline of these results, and redesign, restructure the treatment, we require brain. That's the water technologies. So water technology is a very good field for career. There are so many MNCs, multinational companies, Indian companies like the Thermax Ion Exchange. In Pune, there is a Nalco, headquarter of Nalco. Suzy is there. They are all, everybody are manufacturing water treatment chemical. It's a massive market for them, and they are going. Nalco India is doing somewhere in the chemical only. In the chemical only, Nalco does 400 crores business per annum in India. Global business levels are totally different. Again, Suzy is doing very good business. Thermax is doing, Ion Exchange is doing. So there are so many chemical manufacturers, instrument manufacturers are there, water treatment equipment manufacturers. Again, Thermax, Ion Exchange, Viatec, Wabag, Aquatech. There are so many, this type of the companies are also there. Praj is there in Pune, and it got a better scope for that. Apart from that, there are so many services providers. These effluent treatment plants, operational maintenance contract, taking services companies, and there is the laboratories who are providing so many services, consultation. So scope is very wide. In terms of money, definitely I have seen the people with the 15 to 20 years experience of withdrawing not less than 0.5 crore. Some of them are more than crore.
35-45 lakhs salary per annum with the 15 years experience, 20 years experience. So after some time, when you become true expert, industry is ready to pay. Again, just like a company of Adani, NTPC, Reliance, they do have separate department of water treatment, separate department. And they are paying very good because their water utilization is highly massive. So they required persons from water technology who are well experienced. So there is also wide scope. So opportunities are unlimited. Indian market is truly lacking of good technician, water technician, because there is no defined course for water treatment. Believe me, water chemistry has, this sentence has taught me by my guru, Mr. Parker and Jim Taylor and some other these things. Water chemistry does have so many ifs, buts, no, can be, maybe, could be, possible, yes. One theory cannot copy paste the another. Every problem may have their unique characteristic, and for everything we have to study very properly. So experience is your guru, then the book. If any student wants to refer the books, I can give the books. You can jot down Nalco Water Handbook, it's available on net. Then Bates Water Handbook, it's available on net. Degree-Modern Water Handbook, it's available on net. Then Osmonic Water Handbook, it is again available on net. You can study these books also, you can refer this. Definitely, there are so many opportunities we do have in the market, and water is going to be a crisis in the future. For drinking also, for agriculture also, for everywhere. This agriculture pollutant also creating so many problems. To recycle our water to agriculture, we may require another plant in the future, as this pollutant is going higher and higher. So there are opportunities. Thank you. I believe time's up. If any question, student have any question, we'll love to answer. Sir, we'll take question answer in the last. No problem. Yeah. Vinita ji, please take over. Hello, Vinita ji. आवाज आ रही है मेरी अभी? या आ रही. थैंक यू राघव जी, आपने हमको इतना वैल्यूबल थिंकिंग हमें दी है, एक सोच दे दी है हमें, और कितने तरह के ट्रीटमेंट हो सकते हैं, हम किस तरह से इलेक्ट्रिक रॉड को यूज कर सकते हैं, हम अपना उस पर कैरियर बना सकते हैं। आपने इतनी सुंदर और बहुमूल्य जानकारी दी है, आपको बहुत बहुत तहे दिल से हम शुक्रिया अदा करते हैं। हमारे बीच में हमारे एक मिनट राघव सर, आप स्क्रीन शेयरिंग स्टॉप करेंगे क्या? Yeah, please. Sorry. No problem. विनीता जी, go ahead. हाँ, हमारे डीजे एंड गेस्ट ऑफ ऑनर है हमारे बीच में शीतल शाह जी। मैं रवि उलंगवा जी से या हेमंत सर से मैं विनती करती हूँ कि वो उनके बारे में परिचय दें। Thank you, Vinita. I'm really happy to introduce a very dynamic personality, DJND, Sheetal Shah. You have always loved with us our club, so thank you. This Sheetal Shah, basically from the profession of LIC, but he has achieved so many things in his life. Basically, he's a BNI past president. He has got the BNI Excellence Award
Then he was past president, Rotary past president of RC Pune in 13-14. His assistant governor in 17-18. His director service project 2021. And now this year, director membership 21-22. In this year, he has made a record for the membership growth in the whole Rotary world. Now, our district is second in the membership award. So let us welcome DJND Shital Shah, a very dynamic personality. Thank you to introduce me. Please, over to you, Shital. Shital has called, just he was disconnected, he's joining back. Okay. Meanwhile, विनीता जी आप थोड़ा पार्टिसिपेंट को बता सकते हो। हमारे चीफ गेस्ट सर ने जिस तरह से हमारे बीच में जो जल के बारे में, उसके बहुमूल्यता के बारे में हमें बताया है, आप लोगों को मन में जो भी आपके क्वेश्चन आ रहे होंगे वो आप हमें चैट बॉक्स में लिख सकते हैं, हम उनका नंबर भी शेयर करेंगे। और अगर आपको बहुत उत्सुकता है किसी बात में को पूछने के लिए, तो आप मुझे कांटेक्ट कर सकते हैं और मुझे बताएं कि आप लोग किस तरह से उनके जैसे अभी एक आ रहे हैं हमारे बीच में कि लोग ये जानना चाहते हैं सर आपसे कि हमारे बीच में जो एक अवेयरनेस जो गांव-गांव में भी फैल रही है, जो खेतों के बीच में भी हम उनको पानी किस तरह से संचित कर सकते हैं, संचय कर सकते हैं, और उसके लिए हम एक अलग से कुछ प्रोग्राम भी और भी नेशनल लेवल पर इसको सेट कर सकते हैं, हम छोटे-छोटे ग्रुप्स बना सकते हैं। तो इसके बारे में आप क्या कहेंगे राघव जी? सर आपका माइक ऑन करिए सर। राघव सर। हाँ। Hello. Will you repeat the question again? सर अगर हम जिस तरह से अभी हम वर्क कर रहे हैं महाराष्ट्र के अंदर, उसी तरह से हम धीरे धीरे और भी बढ़ा सकते हैं। जैसे कई राज्यों में भी इसकी बहुत सारी समस्या है, हमारे रोटरी क्लब का काफी ब्रॉड एरिया है, हम उन्हें और भी जोड़ सकते हैं क्या, और किस तरह से उन्हें जोड़कर इसमें प्रोग्राम में हम सम्मिलित करें उसे? मैडम, वाटर conservation is a very vast topic. It is not limited to the just agriculture applications or industrial applications and these other applications. जी. And every geography does have their own limitations and plus points. जी. So definitely with the network we can do that. But again, every solution cannot be just copy paste and do this thing. Yeah, it's depend on the area and atmosphere. Exactly. Yes, I agree. Because of microbiological contamination, which says only as per the standard, which says the E. coli and coliform should be absent. Okay. But E. coli and coliform are just indicator. These are not the pathogens. Pathogen should be set, and E. coli coliforms are the intestine flora. I'm just giving an example. Intestine flora. So that's become an indicator. Not of these things. So yes, definitely. I know that I was in a Rotary few years back, so I know Rotary is doing very good job, and they're expanding their wings in the water very rapidly. That I am well aware of these things. जी. तो मैंने भी इस पे काम किया है, राजीव गांधी वाटर शेड मिशन पे काम किया था, तो मैंने एमपी जोन में इसका काम किया है। उसमें हम लोग एक छोटे-छोटे डैम्स बनवाते थे और जितना हार्वेस्टिंग करा सकते थे उतना करवा के, और जो वाटर हार्वेस्टिंग होता था उसको वाटर कलेक्ट करके, और इस पे काफी अच्छा काम किया हम लोगों ने बरेला जबलपुर से। That's a very good thing. जी उस पे Last week itself I was in a Jabalpur district. Yes. विनीता जी शीतल साहब ने गेस्ट ऑफ ऑनर ज्वाइन हुए हैं। अच्छा, एक हमारी एक परंपरा है कि जब हम अपने स्वागत में समारोह को आरंभ करते हैं,
तो उसमें हम बहुत सारे एक छोटे छोटे नगीनों को भी आमंत्रित करते हैं ताकि हमारा ये सितारों का कारवां चलता रहे। हम शीतल शाह हमारे बीच में अभी उपस्थित हैं। मैं डीजी एनडी को मैं आमंत्रित करती हूँ। शीतल शाह, आप 2 मिनट उद्गार अपने व्यक्त करें। शीतल शाह जी। I hope she is joining as soon as. He's there. So good evening. Am I audible? Yes. Hello. Hello. Go ahead, Sheetal. Yeah. I am audible. I am audible. Yes. Hello. Yes. Okay. So yeah, Rotary Jalotsav 2022 WASH team District 3131 and many host clubs have taken up this initiative. I really appreciate this wonderful initiative on the very important topic that is water and sanitation. Happy to note that today the modern college students are action which Rotary has taken up. Water is very important ingredient of life. As we say, water is life, and hence our responsibility as responsible citizens is to give back life to the water. There are many issues today like global warming, erratic weather that is affecting the water supply and storages. Next generation, of course, is going to suffer if we don't do right away. आज कुछ हम करेंगे नहीं वाटर के लिए तो आने वाले पीढ़ियों को बहुत समस्या होने वाली है. So it is time to act now on this important issue that we are going to face. Water and sanitation is one of the most important focus areas of Rotary, and Rotary globally have been undertaking a lot of projects on water, may it be the projects on water conservation, check dams, supply of potable clean drinking water to the needy, and use of water aerators, so on and so forth. Globally, under the global grant, a lot of clubs have come together and they are working on in this very the sought for area. It's our collective responsibility to create awareness about the effectiveness of the use of water. Today, the district team, water committee, and the entire team has taken up a lot of efforts to chip in very good speakers on the subject, and they have been sharing their expert views on water. So I really appreciate the effort and all the host clubs for taking up such a nice initiative. Special mention, Satish Khade and Ravi Ulangwar. You are doing a great work in this area, and I extend you the best wishes and the team for this initiative. Friends, it's time to act now and work collectively on this very important issue of water. And I am very hopeful that by saving the environment, by plantation of trees, effective use of carbon footprint, we'll be able to do the work which we have thought for. So thank you very much for inviting me, and all the best for the upcoming program. Thank you so much, sir. Thank you, sir. Thank you. Sheetal ji. Thank you. Sheetal ji. Yeah. After we are meeting yes. time and you are not approachable from phone. That's why I am giving you invitation of tomorrow's program, and it will be at Nehru Sanskrutik Bhavan at 5:30. And your presence will encourage us. You must be there. Definitely, I'll be there. Thank you. Thank you. You have taken up a very good initiative, Satish. You are doing good work in water for so many years together. आणि मला खात्री आहे की आपल्या डिस्ट्रिक्ट मध्ये जर जास्त कोणी काम केलं असेल पाण्यावरती आणि जी तळमळीने जे काम केलं असेल ते सतीश तू केलं असेल आणि ह्याची आम्हाला सगळ्यांना दखल आहे आणि आम्ही नक्की उद्या जॉईन करू अँड आय विल गेट सम ऑफ माय कलिग्स ऑल्सो फॉर द प्रोग्राम टुमॉरो. सो ऑल द बेस्ट. Thank you, dear. या. Thank you, शीतल सर. Thank you. विनीता जी, एक रिक्वेस्ट है कि हाँ जी, हम शीतल अपना सतीश खाड़े जी का प्रस्तावना भूल गए, तो मैं रिक्वेस्ट करूंगा उनका प्रस्तावना आप ले लीजिए, फिर हम
Yes, Praveen Kole sir को invite करें. हाँ. Hello. Vinita, let it be. I will conclude the session. Don't worry. Okay. Yeah. Go ahead with chief guest introduction. जी. हमें बहुत ही खुशी हो रही कि आज ये शाम जिस तरह से आज हम ज्ञानोपार्जन कर रहे हैं, उस बीच में हमारे चीफ गेस्ट हैं मिस्टर प्रवीण कोले, जो सुपरिटेंडिंग इंजीनियर वाटर रिसोर्स डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. उनका इंट्रोडक्शन देंगे श्री रवि सर जी, रवि ओलंगवार जी. Good evening. You can hear my voice clearly? Yes. Yeah. So I am very pleased to introduce our today's chief guest, Shri Praveen Kole sir. Praveen Kole sir is the superintending engineer at Water Resource Department, Government of Maharashtra, India. He is one of the most famous personality today in irrigation and water resource department because of his wide work, very active involvement in a very wider subject of handling water management as a resource. Presently, he is working at Pune Irrigation Project Circle, Pune, handling the responsibility of construction of water and irrigation infrastructure, including dams, canals, pipe irrigated networks, small hydropower schemes, etc. Actually, I myself is involved. I'm working with Sai Sanket, so sir knows me, and we know how much important work sir is doing for promoting this new technology of pipe distribution network. In this case, water is taken to the farm through the pipe network, not from canal. So a lot of water is saved, because when we send the water through canal network, a lot of water is wasted because of evaporation, leakage, theft. So there is a new technology which is called pipe distribution network. It is also called PIN, and sir is one of the pioneer of introducing this technology in Maharashtra, and there are many projects are coming. So going forward, we'll see most of the irrigation project will be on the basis of pipe distribution network, in which the pipeline will be laid below the ground. So no question of acquiring the land, which is the main reason for delay in irrigation projects. So sir, thank you so much for introducing this innovative technology in the Maharashtra, which is a need of our. Sir is also PhD at IIT Bombay, which is a premier engineering institute, as an external candidate. Prior to that, Praveen Kole sir worked as executive engineer at Pune Irrigation Division, handling the responsibility of water and irrigation management activities. Previously, Praveen sir has held the position of executive engineer and assistant engineer after securing first rank in WRD in Maharashtra Engineering Service Examination 2004, conducted by MPSC, which is one of the you can say premier examination. Prior to this, Praveen Kole sir secured a gold medal from Pune University for being the rank holder in civil engineering in 2004, and then he completed his master in technology from IIT Kanpur in 2007. Mr. Praveen Kole is honored with several awards and recognition, including the Outstanding Engineer Award by the Government of Maharashtra in 2019. His work in irrigation management, for his outstanding work in irrigation management, he has been given various awards during his tenure. In 2019, on behalf of WRD, he received a Geospatial Excellence Award for application of a drone in water management. मित्रांनो, ड्रोन तुम्हाला माहिती असेल, आता ड्रोनचा खूप मोठ्या पायावर इरिगेशन ऍग्रिकल्चर मध्ये उपयोग होतोय, पण सरांनी ही टेक्नॉलॉजी खूप आधीच इंट्रोड्यूस केली आणि त्याच्यासाठी त्यांना स्पेशल अवॉर्ड पण मिळालेला आहे. His participation in Integrated State Water Plan was appreciated by Director General Mary. He also received Sir Vishweshwaraya Award by the hands of Principal Secretary, Government of Maharashtra in 2011. So thank you, heartiest congratulations, sir. This is a very prestigious award. He is a life member of 13 technical and scientific organizations, and he is a speaker at various international and national conferences, mainly focusing on water management. He has designed, hosted, and managed his own website, which is known as www.praveenkolhe.com. He is one of the person who believes in leveraging technology, introduction of smart technology in water management. We have a very eminent speaker with huge knowledge in this emerging field of water management in irrigation and agriculture. So, sir,
heartily welcome you on behalf of District Wash Team 3131, Rotary District 3131, as well as Rotary Club of Aund, which is my home club. So over to Praveen Kole, sir. Yes, thank you so much, sir, Ravi sir, for such a generous introduction. आणि मला असं वाटतं की मला जे स्पीच द्यायचे ते मराठीतून दिलं तर श्रोत्यांपर्यंत व्यवस्थित माझं म्हणणं पोहोचेल, माझ्या भावना पोहोचतील. आणि नो इश्यू. थँक्यू. माझ्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी मी आपले जे सतीश खाडे सर आहेत, ज्यांनी मला या ठिकाणी इन्व्हाइट केलं, त्यांचे मनापासून आभार मानतो. कारण मी अशाच्या फिलॉसॉफीवर बिलीव्ह करतो की जेवढं आपण नॉलेज आपण शेअर करू, आपलं ज्ञान आपल्या इतरांसोबत वाटू, तेवढं आपल्याला जास्त शिकण्याची संधी मिळते. कारण तुमच्यातून जे प्रश्न येणार आहेत किंवा त्याच्यातून माझ्यामधलं जे अज्ञान आहे ते दूर होण्यास निश्चित मदत होईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्या रोटरी क्लबचे या जलोत्सव आयोजनाबद्दल आणि सगळ्या समाजामध्ये या निमित्ताने जनजागृती घडवून आणण्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. उद्या आपल्याला माहित आहे की जागतिक जल दिन आहे आणि ह्या वर्षाची जी थीम आहे ती ग्राउंड वॉटर म्हणजे भूजल, भूगर्भातील पाण्यावरती आहे. आणि अत्यंत सुंदर असा स्लोगन ह्या वर्षी दिलाय, मेकिंग द इनव्हिजिबल व्हिजिबल, म्हणजे जे अदृश्य आहे ते दृश्यपणे समाजासमोर आणण्याचं काम या जागतिक जल दिनाच्या निमित्ताने आपल्याला करायचं आहे. मी एक छोटंसं प्रेझेंटेशन तयार केलंय आणि आपल्या सर्वांना ते प्रेझेंटेशन मी दाखवू इच्छितो. आणि ह्या प्रेझेंटेशनचा उद्देश एवढाच आहे की पाण्याला जे वेगवेगळे अंग आहेत, मग आपण आता सरांनी फार सुंदर कीनोट स्पीच दिलंय आपल्या राघव सरांनी, आणि त्यांनी पाण्यामध्ये काय काय करिअर पॉसिबिलिटी आहे त्याबद्दल चांगलं भाष्य केलंय. आता ह्याच पाण्याच्या बाबतीमध्ये मी आणखी वेगळी जी अंग आहेत त्याच्यामध्ये सोशल अंग असेल किंवा याच्यामध्ये लिगल ऍस्पेक्ट असतात, काहीतरी कायदेशीर बाबी असतात, तंत्रज्ञानाविषयक बाबी असतात आणि ऑफकोर्स याच्यामध्ये अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग स्वरूपाच्या देखील बाबी आहेत. तर या वेगवेगळ्या बाबींबद्दल पाण्याचं कसं महत्व आहे आणि या पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल भविष्यामध्ये आपल्याला कुठली आव्हानं आहेत आणि ह्या आव्हानांवर मात करण्यासाठी कुठल्या टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहेत आणि भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीने जल व्यवस्थापन होईल याची थोडीशी ग्लिम्स देण्यासाठी मी आपल्यासमोर आज हे प्रेझेंटेशन देतोय. पाण्याचा सगळ्यात महत्वाचा अंग समजून घ्यायचा असेल तर आधी आपण पाण्याची परिस्थिती समजून घेतली पाहिजे. आणि पाण्याची परिस्थिती समजून घ्यायची असेल आधी ज्या पाण्याबद्दल आपण बोलतोय त्या पाण्याबद्दलच्या घटनात्मक तरतुदी आपण बघितल्या पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीला हात घालण्यापूर्वी त्या गोष्टीचा लिगल बाजू काय म्हणजे कायदेशीर बाजू काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर आपल्याला कल्पना आहे की आपली जी राज्यघटना त्याची जी घटना आहे त्याच्यामध्ये आपल्या देशाचा जो कारभार चालणार आहे त्याच्यामध्ये इट इज अ सिस्टम ऑफ युनियन ऑफ स्टेट्स आणि त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट हे पॉवरमध्ये असणार आहेत. आणि मग ह्या आपल्या घटनेने स्टेट गव्हर्नमेंटकडे कुठले विषय ठेवायचे आणि केंद्र शासनाकडे कुठले विषय ठेवायचे याचं अत्यंत व्यवस्थित विभाजन करून दिलेलं आहे. आणि आपल्या घटनेमधील जे 7वं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये सगळे स्टेट सब्जेक्ट नमूद केलेले आहे. स्टेट सब्जेक्ट म्हणजे जे विषय जे केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये नसतील, जे राज्य शासनाच्या अखत्यारीमध्ये असतील असे सगळे विषय. आणि पाणी हा असा एक विषय आहे की जो केंद्र शासनाच्या अखत्यारीत नसून राज्य शासनाच्या अखत्यारीत आहे. आणि मला वाटतं सर आपण म्यूट केलं सर्वांनी तर आवाज दुसऱ्यांना डिस्टर्ब होणार नाही. प्लीज म्यूट युअरसेल्फ. या थँक्यू. तर घटनेमधील तरतूद अशी आहे की वॉटर इन्क्लुडिंग इरिगेशन अँड कॅनल, ड्रेनेज अँड एम्बॅकमेंट्स, वॉटर स्टोरेज अँड वॉटर पॉवर, या सगळ्या गोष्टी म्हणजे सिंचनासाठीचं पाणी, पिण्यासाठीचं पाणी, धरणं, कालवे आणि जलविद्युत निर्मिती ह्या सगळ्या गोष्टी ह्या राज्य शासनाच्या अखत्यारीत असतील. सतीश सर माझी स्क्रीन विजिबल आहे क्लिअरली आणि आवाज पण क्लिअर येतोय? ऍब्सोल्युटली ओके. थँक्यू. आता याच्यामध्ये जरी घटनेने राज्य शासनाला हे सगळे अधिकार दिले असले तरी त्याच्यामध्ये एक परंतु आहे. परंतु असा आहे की ज्यावेळी एखादी नदी ही वेगवेगळ्या राज्यातून वाहते त्यावेळी एकाच राज्याकडे त्या नदीमध्ये जे पाणी असतं त्याचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार हा एकाच राज्याचा नसतो, तो सामायिक अधिकार असतो. त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती उद्भवते तेव्हा केंद्र शासन हे पिक्चरमध्ये येतं किंवा एखाद्या केसमध्ये आपली लोकसभा एखादा कायदा करते आणि ठरवते की ह्या पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी एखादा बोर्ड निर्माण करायचं आहे. तर अशा वेळी देखील केंद्र शासनाचा रोल या पाणी व्यवस्थापनामध्ये होऊ शकतो. म्हणजे आपण एक असं समजून घेऊयात की राज्यघटनेनुसार पाणी हा राज्य शासनाचा विषय आहे
मात्र जर आंतरराज्यीय नदी असेल तर तेथे केंद्र शासन हा आपला अधिकार सांगू शकतं आणि त्या पद्धतीने जलव्यवस्थापन करू शकतं. मग याच्यामध्ये कुठले कुठले ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे प्रशासकीय विभाग कुठले कुठले आहेत, तर बेसिकली आपण 3 स्तरीय ही रचना आहे असं समजून घेऊयात. सगळ्यात वरच्या स्तराला जे आहेत, जे सध्या त्याला मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असं नाव आहे. आणि ह्या मिनिस्ट्रीचं काम काय आहे की याच्या पाण्याच्या बद्दलचे धोरणं ठरवणे, 2 राज्यामध्ये जर पाण्याच्या वाटपाबद्दल कुठले डिस्प्यूट असतील त्या विवादांचं निराकरण करणं, आणि काही नॅशनल इम्पॉर्टंट प्रोजेक्ट असतात, राष्ट्रीय प्रकल्प आपण ज्याला म्हणतो, जसा गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्प आपल्या राज्यामध्ये आहे, तर असे राष्ट्रीय प्रकल्प घोषित करणे आणि त्या प्रकल्पाला पूर्णत्व जाण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज ह्या सेंट्रल गव्हर्नमेंट मार्फत राबवल्या जातात. दुसऱ्या लेअरला स्टेट गव्हर्नमेंट आहे. आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे पाणी व्यवस्थापन हा राज्य शासनाचा विषय आहे. मग हे पाणी व्यवस्थापन करण्यासाठी राज्य शासनामध्ये बेसिकली 2 विभाग आहे. एक आहे जलसंपदा विभाग आणि दुसरा आहे ग्राउंड वॉटर बोर्ड. आणि तिसरा जो आपल्या याच्यामधला स्तर आहे तो आहे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट. म्हणजे केवळ राज्य शासनच पाण्याचे व्यवस्थापन करतं असं नाही, तर जिल्हा परिषद आहेत, त्यानंतर महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, या सुद्धा पाण्याचे व्यवस्थापन करतात. आपल्याला कल्पना आहे की महानगरपालिका पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देतात, त्याचप्रमाणे MIDC सारख्या संस्था ज्या औद्योगिकरणासाठी पाणी उपलब्ध करून देतात. जिल्हा परिषद देखील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात आणि जिल्हा परिषद 100 हेक्टर सिंचन क्षमता असलेले सिंचनाचे प्रकल्प देखील राबवतो, अशी घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळे कायदे बनवणं हा अधिकार केंद्र शासनाचा आहे, त्याचप्रमाणे राज्य शासनाचा आहे, आणि ह्या केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करणे हे प्रामुख्याने काम हे राज्य सरकारचं आहे. आता ह्या घटनात्मक तरतुदीकडे आपण बघितल्यानंतर आपण आता मुख्य विषयाकडे वळूयात, की आपल्या सर्वांना कल्पना आहे, पण मी महाराष्ट्र राज्याच्या पर्स्पेक्टिव्ह मधून पाण्याची उपलब्धता किती आहे आणि त्याचं विभाजन कसं झालंय हा विषय मांडणार आहे, जेणेकरून आपल्याला ह्या विषयाची थोडी स्टॅटिस्टिकल म्हणजे सांख्यिकी विषयक माहिती आपल्याला मिळेल आणि याच्यामध्ये कोणते प्रकारचे आव्हानं आपल्या समोर आहेत याची देखील जाणीव आपल्याला होईल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या पृथ्वीचा जवळपास 70% जास्त भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे. मात्र ह्या पाण्यापैकी फक्त 3% पाणी हे फ्रेश वॉटर आहे, म्हणजे ते ज्याला आपण वापरू शकतो किंवा पिऊ शकतो असं ते पाणी आहे. आणि ह्या 3% पाण्याच्या 0.3% पाणी हे सरफेस वॉटर आहे. म्हणजे भूपृष्ठावर जे उपलब्ध पाणी आहे ते हे 3%च्या 0.3% आहे. आणि या 0.3% पाण्यापैकी 2% पाणी हे फक्त जगातील सगळ्या नद्यांमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे आपण ज्या रिव्हर बेसिन मॅनेजमेंट बद्दल बोलतोय त्यामध्ये इतकं थोडं पाणी याच्यामध्ये उपलब्ध आहे. आता ह्याच अनुषंगाने आपल्या भारताचा विचार केला तर जगामध्ये जेवढं पाणी आहे त्याच्या फक्त 4% पाणी आपल्या देशामध्ये आहे आणि त्याचं प्रमाण हे याच्यामध्ये दिलेलं आहे BCM म्हणजे बिलियन क्युबिक मीटर. आणि त्याच्यामध्ये हे जरी 4000 बिलियन क्युबिक मीटर पाणी उपलब्ध असलं तरी प्रत्यक्षात आपण याच्या 50%च पाणी वापरू शकतो, कारण आपल्या ज्या मोठमोठ्या नद्या आहेत, ब्रह्मपुत्र असेल किंवा इतर मोठ्या नद्या आहेत, ते सगळं पाणी आपण काही कारणामुळे वापरू शकत नाही. आणि याचं जे वर्गीकरण आहे, प्रत्यक्षात आपण जे पाणी वापरतो त्याचं भूपृष्ठावरील पाणी आणि भूगर्भातील पाणी असं जे बायफर्गेशन आहे ते इथे दाखवलेलं आहे. आणि ह्या 4% पाण्यावरती देशाची आपल्या जगाची 2.5% जमीन आणि 17.5% पॉप्युलेशन लोकसंख्या अवलंबून आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, पाणी आहे 4% आणि लोकसंख्या आपल्याकडे आहे 17.5%, एवढं विषम प्रमाण आहे. आता आपण आपल्या राज्याकडे वळूयात. आपल्या भारत देशामध्ये जेवढं पाणी आहे त्या पाण्याच्या 4% पाणी हे आपल्या राज्यामध्ये आहे. आणि ह्या 4% पाण्यापैकी आपण 77% पाणी आपण वापरू शकतो. म्हणजे 163 बिलियन क्युबिक मीटर पाण्यापैकी आपण 125 किंवा 126 बिलियन क्युबिक मीटर पाणी वापरू शकतो. का तर जसं मी मगाशी म्हणालो, मी पुढच्या एका स्लाइडमध्ये दाखवणार आहे की आपल्या राज्यामध्ये 5 नदी खोरे आहेत. या 5 नदी खोऱ्यापैकी 4 नदी खोरी ही आंतरराज्यीय आहे. म्हणजे ह्या नद्या कृष्णा असेल, गोदावरी असेल, तापी, नर्मदा ह्या दुसऱ्या राज्यामधून देखील वाहतात. त्यामुळे ह्या पाण्यावर केवळ आपल्या राज्याचा अधिकार नाही. म्हणजे आपल्या राज्यात जरी 163 बिलियन क्युबिक पाणी निर्माण होत असेल मान्सूनच्या माध्यमातून, तरी सगळं पाणी आपल्याला वापरता येत नाही, कारण याला रायपेरियन राईट असतात. खालच्या राज्यांचे देखील याच्यावर अधिकार आहे. त्यामुळे फक्त 77% आपण पाणी वापरू शकतो. आणि ह्या पाण्यावरती आपल्या देशाची जवळपास 10% जमीन आणि 10% लोकसंख्या अवलंबून आहे. म्हणजे 4% पाणी आणि त्या पाण्यावरची 10% लोकसंख्या आणि 10% जमीन. बरं, हे आता पुढच्या एका स्लाइड मध्ये आपण बघू की हे 10% पाणी, 4% जे पाणी आपण म्हणतो ते देखील आपलं समप्रमाणात आहे का, तर तसं देखील नाहीये.
आपण जर आपल्या राज्याचा विचार करायचा झाला, राज्याचं व्यवस्थापन जर आपण बघायचं झालं, तर आपल्या राज्याचं जे क्षेत्रफळ आहे ते 308 लक्ष हेक्टर एवढं आहे आणि देशाच्या 10% हे क्षेत्रफळ आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की इटली ह्या देशाचं क्षेत्रफळ सुद्धा एवढंच आहे. आणि आपलं राज्य हा एक जगातला इंडिपेंडंट देश जर असता तर ह्या देशाचा नंबर हा 70वा लागला असता क्षेत्रफळाच्या प्रमाणामध्ये आउट ऑफ 194. म्हणजे आपल्या क्षेत्रफळाच्या मानाने आपण एक राज्य जरी असलो तरी देशातील जगातील इतर देशांच्या तुलनेमध्ये आपलं क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे. कोणत्याही राज्यासाठी दुसरा एक पॅरामीटर अत्यंत महत्वाचा असतो, तो आहे लोकसंख्या. आपल्या राज्याची 2011 मध्ये लोकसंख्या ही 11.2 कोटी एवढी होती आणि 2020 मध्ये साधारणपणे 12.30 कोटी एवढी लोकसंख्या आणि भारताच्या 10% ही लोकसंख्या आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की जपान ह्या देशाची सुद्धा लोकसंख्या ही एवढी आहे आणि ह्याच लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपण रँकिंग केलं तर जगामध्ये आपला राज्याचा नंबर हा 12वा लागला असता. तिसरी महत्वाचे जो पॅरामीटर आहे तो आहे उत्पन्न. आपल्या राज्याचं उत्पन्न किती येतं? $316 बिलियन एवढं उत्पन्न आहे. आणि महत्वाचं म्हणजे 10% जमीन आहे, 10% लोकसंख्या आहे, मात्र उत्पन्न किती येतं? 15% उत्पन्न. देशामध्ये जेवढं उत्पन्न येतं त्याच्या 15% उत्पन्न आपल्या राज्याचं आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की एवढंच उत्पन्न हे पाकिस्तान ह्या देशाचं आहे आणि उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपला 41वा नंबर ह्या जगामध्ये लागला असता. सगळ्यात महत्वाचा विषय की पाणी उपलब्धता. आताच आपण चर्चा केली, आपल्या राज्यामध्ये जे जल उपलब्ध आहे ते 164 बिलियन क्युबिक मीटर एवढं आहे, जे भारताच्या तुलनेमध्ये 4% एवढंच आहे. आणि एवढंच पाणी हे युके आणि जर्मनी ह्या देशामध्ये आहे आणि पाणी उपलब्धतेच्या बाबतीमध्ये आपला 49वा नंबर लागला असता. ही सगळी सांख्यिकी देण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या राज्याचं हे आपल्याला एक राज्य वाटतं, मात्र जेव्हा आपण जगाच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या राज्याकडे बघतो तेव्हा आपल्या राज्यातली जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे ती मॅनेज करणं ही एका देशाची साधन संपत्ती मॅनेज करणं इतकी महत्वाची आणि इतकी मोलाची आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं होतं. जसे मी मगाशी म्हणालो की आपल्या राज्यातील जल व्यवस्थापन हे अत्यंत कॉम्प्लेक्स आहे. त्याचं कारण काय आहे हे एका सिंपल स्लाइड मध्ये आपण समजावून घेऊयात. हे जे वेगवेगळे रंग दाखवलेले आहेत हे वेगवेगळे नदीखोरे आहेत. जो पिवळा रंग आहे ते गोदावरी नदीखोरे आहे, हिरवा रंग हा कृष्णा नदीखोरे आहे, त्यानंतर तापी खोरं आहे ज्याच्यामध्ये 4% पाणी आपल्या राज्यातलं आहे आणि नर्मदा खोरं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की गोदावरी बेसिनमध्ये 27% पाणी आहे, कृष्णा बेसिनमध्ये 13% पाणी आहे, तापी बेसिनमध्ये 4% पाणी आहे, नर्मदा बेसिनमध्ये 0.1% पाणी आहे. म्हणजे ह्या चारही बेसिनची आपण एकत्रित बेरीज केली तर आपल्या लक्षात येईल की 45% पाणी हे 4 खोऱ्यामध्ये आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या 45% पाण्यावरती 92% लागवडी योग्य क्षेत्र डिपेंडंट आहेत. मग उरलेलं 55% पाणी कुठे आहे? ते उरलेलं 55% पाणी हे आपलं कोकणामध्ये आहे. आपल्याला माहित आहे कोकणामध्ये 5000 मिलीमीटर ते 6000 मिलीमीटर पाऊस पडतो. आपले ज्या ठिकाणी सांगली, कोल्हापूर, सांगली, सातारा किंवा उस्मानाबाद, बीड हा जो मराठवाड्याचा भाग आहे त्या ठिकाणी 300 ते 500 मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणजे एकीकडे 5000 मिलीमीटर पाऊस आणि दुसरीकडे 500 मिलीमीटर पाऊस, एवढं विषमता पर्जन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये आपल्याला आढळते. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये जरी मगाशी आपण पाण्याचं उपलब्धता ही मोठी असली तरी हे पाणी असं विषम मला पद्धतीने बोर झालाय लेक्चर. तुझा पेपर संस्कृतचा कशाला पाहिजे बघायला काय काय त्यात असतं. प्लीज मीट असेल. सोपा असतो का? श्वेता भोसले येस. आता सगळ्या आणखी एक महत्वाची स्टॅटिस्टिक्स आपल्याला समजून घ्यायची ज्याच्यामध्ये आपण ह्या पाण्याचा वापर कशासाठी करतो. तर आपण याच्यामध्ये फिगरमध्ये जगामध्ये पाण्याचा वापर कशा पद्धतीने होतो त्याची सरासरी वापर दाखवलेला आहे. त्यानंतर लो आणि मिडल इन्कम असलेल्या देशामध्ये पाणी कशा पद्धतीने वापरलं जातं आणि ज्यांचं इन्कम खूप जास्त आहे म्हणजे डेव्हलप कंट्रीमध्ये पाणी कसं वापरलं जातं याची रचना दाखवलेली आहे. वर्ल्ड वॉटर डेव्हलपमेंट रिपोर्ट मधून हा चार्ट मी घेतलाय. जर आपण जगाची सरासरी बघितली तर जवळपास 70% पाणी हे आपलं 70% पाणी हे ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये म्हणजे कृषी शेतीसाठी वापरलं जातं. 8% पाणी हे पिण्यासाठी वापरलं जातं आणि 22% पाणी हे इंडस्ट्रीसाठी वापरलं जातं. जर आपण ऍडव्हान्स कंट्री म्हणजे अमेरिका, जपान सारख्या देशांचा विचार केला तर ते देश जवळपास 60% पाणी हे इंडस्ट्रीसाठी वापरतात, 30% पाणी हे शेतीसाठी वापरतात आणि 11% पाणी हे डोमेस्टिक म्हणजे पिण्यासाठी वापरतात. म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की जसं जसं देशाची डेव्हलपमेंट होते तसा तसा शेतीचा पाणी वापर कमी होतो आणि पिण्याचा आणि इंडस्ट्रीचा पाणी वापर वाढतो. याची काय कारणं आहेत तर बेसिकली 2 कारणं आहेत.
पहिलं कारण म्हणजे टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट. त्यांना शेती करण्यासाठी जेवढं पाणी लागतं त्यापेक्षा कमी पाण्यामध्ये ती चांगली शेती करू शकतात, हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण म्हणजे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. बऱ्याचशा देश असं करतात की त्यांच्याकडे जे हाय वॉटर रिक्वायरमेंट क्रॉप आहेत त्याचं ते इम्पोर्ट करतात. म्हणजे अल्टिमेटली आपण जर एखाद्या देशामधून, आपल्या देशातून एखाद्या दुसऱ्या देशामध्ये तांदूळ निर्यात करत असू तर आपण तांदूळ तर निर्यात करतोच, त्यासोबत लाखो लिटर पाणी हे एका किलो मागे आपण निर्यात करत असतो. त्यामुळे हे देश कमी पाणी वापर करण्याची ही दोन महत्वाची कारणं आहे. आणि याच्याशी आपल्या राज्याची जर आपण तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की जगाचं जे लो आणि मिड इन्कम कंट्री आहे त्याची जी सरासरी आहे त्याची सरासरी आणि आपल्या राज्याची सरासरी ही बहुतांश जुळते. आपण देखील जवळपास 82% पाणी हे शेतीसाठी वापरतो, 13% पाणी हे पिण्यासाठी वापरतो आणि उरलेलं पाणी हे इंडस्ट्रीसाठी वापरतो. म्हणजे आपला शेतीचा पाणी वापर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग हे शेतीचं पाणी वापरण्यासाठी कुठल्या कुठल्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये दोन प्रकारे संस्था कार्यान्वित करतात. प्रशासन दोन पद्धतीने चालतं. एक आहे सरफेस वॉटर मॅनेज करणारी एजन्सी, त्याची यादी मी समोर दिलेली आहे, आणि दुसरं आहे ग्राउंड वॉटर मॅनेज करणारी एजन्सी. आता जलसंपदा विभागाचं जर आपण कार्य बघितलं तर जलसंपदा विभागाने वेगवेगळे सिंचन प्रकल्प बांधलेले आहेत. आणि या सिंचन प्रकल्पाचं वर्गीकरण आपण मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प आणि लघु प्रकल्प असे करतो. आणि आपल्या राज्यात जर बघितलं तर आपण जवळपास 3203 मोठे प्रकल्प बांधलेले आहेत आतापर्यंत, आणि 359 प्रकल्प हे प्रगतीपथावर आहेत. म्हणजे जेव्हा हे प्रकल्प कंप्लीट होतील तेव्हा जवळपास 3500 प्रकल्प आपल्या राज्यामध्ये असतील. प्रकल्प करण्याच्या पूर्वी देखील सिंचनाची काही आपल्याकडे इतिहास होता का, तर निश्चितपणे आपल्या राज्याला फार मोठा सिंचनाचा आणि पाण्याचा इतिहास आहे. आपल्याला माहित असेल की साताऱ्यामध्ये 12 मोठीची विहीर म्हणून आहे. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये, भंडारा गोंदिया भागामध्ये मालगुजारी तलाव आहेत. तर याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीची शेती केली जायची. त्यानंतर ब्रिटिश काळामध्ये साधारणपणे 1885 ते 1930 या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आणि फार मोठ्या स्वरूपाच्या सिंचन व्यवस्था ह्या राज्यामध्ये निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये नीरा सिस्टम आहे, खडकवासला सिस्टम आहे, आणि या माध्यमातून जसे मी मगाशी म्हणालो की आपला सगळा जो पाऊस पडतो तो सह्याद्रीच्या पर्वतावर पडतो. त्यामुळे ब्रिटिशांनी सह्याद्रीच्या पायथ्याशी मोठमोठी धरणं बांधली आणि तिथून 200-300 किलोमीटर लांबीचे कालवे बांधले, ॲक्विडक्ट बांधले, जेणेकरून हे पाणी, साठवलेलं पाणी, धरणातलं पाणी हे ज्या ठिकाणी अवर्षण प्रवण शेती आहे त्या ठिकाणी त्यांना घेऊन जाता येतील. त्यानंतर आपल्याला राज्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आपण सिंचनामध्ये कुठेही हयगय केली नाही आणि सिंचनासाठी भरीव नदी उपलब्ध करून दिला, आणि त्यामुळेच आपल्याकडे उजनी, जायकवाडी सारखी मोठमोठी सिंचन प्रकल्प झाली. आता राज्याचा भूगोल देखील आपण समजून घेतला पाहिजे की बऱ्याचदा टीका होते की एवढं पाणी आपल्या राज्यात आहे मात्र बऱ्याचशा शेतीला पाणी मिळत नाही. तर आपल्या राज्याचा भूगोल आधी समजून घेतला पाहिजे. मी बराचसा सांगितलं आहे, ते समराईज करतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्याच्या पश्चिमेकडे सह्याद्री पर्वत आहे आणि त्याच्या पलीकडे कोकण आहे, आणि कोकणामध्ये 55% पाणी आपलं आहे आणि 45% पाणी हे उरलेल्या भागामध्ये आहे. आणि ज्या ठिकाणी आपली सर्व सह्याद्री पर्वतरांग आहे, या सह्याद्री पर्वतरांगेची सरासरी उंची ही 650 मीटरपेक्षा जास्त आहे. म्हणजे समुद्र सपाटीपासून 650 मीटर वरती हा पर्वतरांग आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाऊस बघितला तर जवळपास 5000 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडतो. आणि म्हणूनच मोठमोठी सिंचन प्रकल्प, धरणं ही सह्याद्री पर्वताच्या पायथ्याला आपण बांधलीत. मात्र आता इथे काय झालं की जिथे आपण धरणं बांधली त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण बघितलं तर हे अंतर हार्डली 30 ते 40 किलोमीटर किंवा 50 किलोमीटर आहे. पण या ठिकाणी 5000 मिलीमीटर पाऊस पडतो, आणि जिथे आपली धरणं आहेत जसं खडकवासला धरण आहे तिथे 800 ते 1200 मिलीमीटर पाऊस पडतो. आणि ज्या ठिकाणी आपलं सिंचन क्षेत्र आहे त्या ठिकाणी जर आपण पाऊस बघितला तर 500 ते 600 मिलीमीटर पाऊस आहे. म्हणजे आपल्याला जिथे प्रत्यक्षात पाणी पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध नाही. सगळं पाणी आपलं हे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये उपलब्ध आहे. आणि मग या शेतीला पाणी द्यायचं असेल तर आपण राज्याने मोठमोठ्या लिफ्ट इरिगेशन स्कीम देखील उभारल्या आहेत, जेणेकरून आपल्याला खालच्या पातळीमधलं पाणी उचलून ज्या ठिकाणी अवर्षण प्रमाण शेती आहे त्या ठिकाणी देता येईल. हे टेंबू लिफ्ट इरिगेशन स्कीमचं उदाहरण आहे. याच्यामध्ये आपण 22 TMC पाणी उचलतो आणि जवळपास 271 मीटर एवढ्या उंचीवर आपण पाणी उचलतो आणि 80,000 हेक्टर क्षेत्राला पाणी देतो. हे कृष्णा कोयना लिफ्ट इरिगेशन स्कीम आहे. अशा अनेक स्कीम आपण आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत राबवलेल्या आहेत. या सगळ्याची समरी करायची झाली तर ती एका स्लाइडमध्ये दिसते. आपल्या भारतामध्ये जेवढी धरणं आहेत त्या धरणापैकी 36% धरणं ही आपल्या राज्यात आहेत. म्हणजे भारतामध्ये
धरणांच्या संख्येच्या बाबतीमध्ये आपल्या राज्याचा पहिला नंबर लागतो. 2 नंबर आहे मध्य प्रदेश, त्याच्याकडे 17% धरणं आहे. म्हणजे आपल्या जवळपास निम्मी धरणं ही MP मध्ये आहेत आणि उरलेली राज्य त्याच्या खालोखाल आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आपण धरणं बांधली आहेत, मात्र तरीही आपण बघितलं की पाण्यासाठी आक्रोश हा आपल्या राज्यभर असतो. मग तो पुरामुळे असेल किंवा दुष्काळामुळे असेल, तर पाणी व्यवस्थापनाचे हे 2 अत्यंत महत्वाचे अंग आहे. आणि ही विषमता काय आहे आणि त्याची सांख्यिकी काय आहे हे आपण या महत्वाच्या स्लाइडमध्ये बघूयात. मगाशी आपण बोललो त्याप्रमाणे राज्याचा क्षेत्रफळ हे 307 लक्ष हेक्टर आहे आणि ह्या 307 लक्ष हेक्टरवर आपण पूर्ण क्षेत्रावर आपण शेती करू शकत नाही, कारण काही ठिकाणी डोंगर आहेत, काही ठिकाणी नागरीकरण झालेलं आहे. त्यामुळे लागवडी योग्य जे क्षेत्र आहे ते साधारणपणे 225 लाख हेक्टर एवढं आहे. आणि या 225 लाख हेक्टर क्षेत्राला जर आपल्याला पाणी द्यायचं झालं तर तेवढं पाणी आपल्याकडे आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. मग भूपृष्ठावरील जे पाणी ज्याला आपण सरफेस वॉटर म्हणतो ते पाणी किती आहे, तर साधारणपणे 85 लाख हेक्टरला आपण पाणी देऊ शकू एवढं पाणी हे राज्यातील नद्यांमध्ये आहे. आणि 41 लाख हेक्टरला पाणी देऊ शकू एवढं आपल्याकडे ग्राउंड वॉटर आहे, भूगर्भातील पाणी आहे. मग उरलेलं 99 लाख हेक्टर क्षेत्राला कोण पाणी देईल, तर हे पाऊस हे पाणी देईल असं आपलं अजम्पशन आहे. आणि आपले बरेचसे कन्स्टंट आहे की ज्यामुळे आपण जवळपास 100 लाख म्हणजे 1 कोटी हेक्टर क्षेत्राला आपण पाणी देऊ शकत नाही. आता जसं मी तुम्हाला मागे सांगितले की जलसंपदा विभागाचं काम हे सरफेस वॉटर मॅनेज करणं हे आहे. मग आपलं जे उद्दिष्ट आहे ते 85 लाख हेक्टर आहे. या उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये आपण जर आजची परिस्थिती बघितली तर 85 लाख हेक्टर पैकी आपण 51 लाख हेक्टर क्षेत्रावरती सिंचन सुविधा निर्माण केल्यात आणि प्रत्यक्षात सिंचन जर बघितलं तर जवळपास 40 लाख हेक्टर क्षेत्र. म्हणजे जर सरासरी काढली तर एकूण राज्याच्या लागवडी क्षेत्राच्या तुलनेमध्ये आपण 22% क्षेत्रावर सिंचन सुविधा निर्माण केली आहे आणि साधारणपणे जेवढी सिंचन सुविधा निर्माण केली त्याच्या 80% सुविधेचा वापर केलेला आहे. मग आव्हानं काय काय आहेत, तर पहिलं आव्हान आहे की हे जे रेनफेड एरिया आहे या रेनफेड एरियाला अश्युअर्ड वॉटर सप्लाय कसा द्यायचा, तर त्याच्यासाठी पहिलं आपल्याकडे उत्तर आहे हे जे सरफेस वॉटर आहे या सरफेस वॉटरची इफिशियन्सी आपल्याला वाढवायची आवश्यकता आहे. दुसरं, सरफेस वॉटर मधून ग्राउंड वॉटरचं रिचार्जिंग करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि जसं आपली थीम आहे की मेकिंग इनव्हिजिबल व्हिजिबल, म्हणजे हे सध्या अदृश्य पाणी आहे ज्याच्याकडे आपलं लक्ष नाही, त्याला आपल्याला अधिक हायलाइट करायचंय. आणि हे करण्यासाठी मला असं वाटतं की आपल्या सारख्या संस्थांची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. आता ह्या पुढच्या स्लाइडमध्ये एक थोडक्यामध्ये आपल्या आव्हानाबद्दल बोलू आणि नंतर मग आपण काय ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे याच्याबद्दल थोडंसं बोलू. तर सगळ्यात आव्हानं जे आपण जर बघितली तर काही एक्सटर्नल आव्हानं आहेत आणि काही इंटरनल आव्हानं आहेत. एक्सटर्नल आव्हानं म्हणजे अनइव्हन स्पेशल अवेलेबिलिटी ऑफ वॉटर. आत्ताच आपण बघितले की एका 4 बेसिनमध्ये 25% पाणी आहे, एका बेसिनमध्ये 55% पाणी आहे. आणि त्याच्यामध्ये पण जे 25% पाणी आहे ते देखील सम प्रमाणात नाही. तर एका ठिकाणी 5000 मिलीमीटर पाऊस आहे, दुसरीकडे 500 मिलीमीटर पाऊस आहे. त्यामुळे ही स्पेशल म्हणजे जिओग्राफिकल अनफेअरनेस आहे तो एक महत्वाचा चॅलेंज आपल्या समोर आहे. आणि केवळ हेच चॅलेंज नाही तर टेम्पोरल व्हेरिएशन देखील आहे. टेम्पोरल व्हेरिएशन म्हणजे आपल्याला वर्षभर पाऊस मिळत नाही, स्पेसिफिक पिरियड मध्ये पाऊस मिळतो आणि आपल्याला माहित आहे की हा पाऊस देखील असा 3 महिने स्वतंत्र धार पडत नाही, तर तो काही वेळा पडतो, मध्ये थांबतो, गॅप घेतो आणि त्यामुळे आपल्याला ही सिंचन व्यवस्थापनाची तारांबळ करावी लागते. आणि हे जर जल व्यवस्थापन आपल्याला हे क्लायमेट चेंजमुळे जे इम्पॅक्ट झालेले आहे त्यामुळे आपल्याला धरणामध्ये पाणी अडवणं आणि पूर्ण येऊ देणं या दोन्हीच्या मध्ये आपल्याला व्यवस्थापन करावं लागतं आणि हे अत्यंत चॅलेंजिंग भविष्यामध्ये होत जाणार आहे. पुढचं आव्हान आहे डिक्रीजिंग पर कॅपिटा वॉटर अवेलेबिलिटी. आपली लोकसंख्या वेगाने वाढत आहे त्यामुळे एका व्यक्तीला जे पाणी मिळणार आहे पर पर्सन वॉटर अवेलेबिलिटी ती कमी कमी होत जाणार आहे. लँड यूज पॅटर्न आपला बदलतो, बरीचशी जमीन आपली शेतीऐवजी आता नागरीकरणाकडे जात आहे. जमिनीची साईज कमी होत आहे त्यामुळे वॉटर मॅनेजमेंट हे अधिक अवघड आणि खूप लोकांना एकत्रित आणून करणं लागणार आहे. त्याचप्रमाणे पुढचं चॅलेंज आहे की आपलं सिंचनासाठी जे पाणी राखीव होतं ते आता बिगर सिंचन म्हणजे पिण्यासाठी इंडस्ट्रीसाठी आता वळवलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं चॅलेंज म्हणजे क्लायमेट चेंजचे इम्पॅक्ट. आता इंटरनल चॅलेंज काय आहेत की इक्विटेबल वॉटर डिस्ट्रीब्युशन. इक्विटेबल म्हणजे समन्यायी पाणी वाटप, ते सगळ्यांना समप्रमाणामध्ये इक्विटेबल याच्यामध्ये समन्यायी तत्वावरती पाणी मिळतं की नाही. आपण सिंचन सुविधा निर्माण केली पण केवळ हेडचे शेतकरीच पाणी घेतात आणि टेलच्या लोकांना पाणी मिळत नाही, असे काही आपल्या समोरचे आव्हान आहेत. रिजनल इम्बॅलन्स, विदर्भामधील सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, पश्चिम महाराष्ट्राची त्याची तुलना होणे, अशा सगळ्या गोष्टी आपल्या आव्हानं आहेत. आपली प्रकल्प वेळेत पूर्ण करणे, त्याचप्रमाणे जुन्या प्रकल्पांचं मेंटेनन्स करणं
पार्टिसिपेटरी इरिगेशन मॅनेजमेंट, ज्याच्यामध्ये खूप मोठा स्कोप आहे की ज्याच्यामध्ये लोकांना एकत्रित करून आपल्याला सिंचन व्यवस्थापन करायचं आहे. त्याचप्रमाणे कायद्यामधील जी गुंतागुंत आहे ते एक आव्हान आहे. क्वालिटी ऑफ वॉटर, मग अशी कीनोट ऍड्रेस देताना सरांनी सांगितलं की किती मोठे अपॉर्च्युनिटी ह्या क्वालिटी सेक्टरमध्ये आहेत. कॅपॅसिटी बिल्डिंग हा एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याच्यासाठीच आज आपण एक प्रयत्न म्हणून या ठिकाणी जमलो आहोत. आता पुढच्या काही मिनिटांमध्ये या शेवटच्या भागाकडे मी वळतो आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये कुठल्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्याला मदतगार साबित ठरतील त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्या ज्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी कशा इव्हॉल्व्ह झाल्या हे आपण समजावून घेऊयात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण इंडस्ट्रियल रिव्होल्युशनच्या फेजमध्ये आहोत आणि असं मानलं जातं की साधारणपणे 18व्या शतकामध्ये पहिलं जे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं त्याच्यामध्ये वॉटर आणि स्टीम टर्बाईन याच्या माध्यमातून हे याच्यामध्ये सगळं उद्योग जगताचा विकास झाला. आणि याच्यामध्ये काय प्रिन्सिपल होतं तर याच्यामध्ये मेकॅनाइज प्रोडक्शन, म्हणजे जे काय प्रोडक्शन करायचं ते मेकॅनिकल मशीनच्या सहाय्याने प्रोडक्शन करायचं, असं हे पहिलं इंडस्ट्रियल रिव्होल्युशन होतं. सेकंड, त्याच्यानंतर जी क्रांती, औद्योगिक क्रांती झाली ज्याला आपण 2.0 असं म्हणूयात, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक पॉवरचा शोध लागला आणि याच्यामध्ये मास प्रोडक्शन आपण करायला लागलो. आणि साधारणपणे 19व्या शतकामध्ये हे दुसरी औद्योगिक क्रांती झाली. त्यानंतरची तिसरी औद्योगिक क्रांती ही 20व्या शतकात झाली, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा उगम झाला आणि याच्यामध्ये ऑटोमेशन हे आपण साधलं. आता आपण ज्या युगामध्ये आहोत 21व्या शतकामध्ये, त्यामध्ये ऑटोमेशन, क्लाउड कॉम्प्युटिंग, डिजिटायझेशन आणि मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या जगामध्ये आता आपण शिफ्ट होणार आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपल्याकडे असलेल्या टेक्नॉलॉजी आणि भविष्यात येऊ घातलेल्या टेक्नॉलॉजी याचा एक संगम करून आपल्याला हे भविष्यातील सिंचन व्यवस्थापन किंवा जल व्यवस्थापन करायचं आहे. मग पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की चौथी 4.0 ही जी औद्योगिक क्रांती येऊ घातलेली आहे ती आपल्या भल्याची आहे की आपल्यासाठी दुष्परिणाम करणारी आहे. तर निश्चित याच्यामुळे काही जॉब कमी होतील का, तर याचं उत्तर आत्ताच जॉब कमी होणार नाही, पण भविष्यामध्ये निश्चितपणे याचा मोठा इम्पॅक्ट हा आपल्या जॉब मिळण्याच्या क्षमतेवर येणार आहे. त्यामुळे आपण आता काय करायला पाहिजे की आता तुम्ही कुठल्याही फेजमध्ये असो, अजून एक 10 वर्षांनी जर आपण आपलं हे सगळं सोशल किंवा आपली इंडस्ट्री जर बघितली तर इट विल बी रिप्लेस बाय द रोबोटिक्स अँड ऑटोमेशन. त्यामुळे आपण ज्या क्षेत्रामध्ये आता काम करत असू किंवा शिकत असू त्या क्षेत्रामध्ये काय डेव्हलपमेंट होतील याच्याकडे देखील आपण तेवढंच लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण जर आमचे बांधकाम क्षेत्र किंवा सिंचनाचं जल व्यवस्थापन क्षेत्र बघितलं तर याच्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावरती आपल्याला डिसिजन घ्यावं लागतात आणि ज्या ठिकाणी डिसिजन घ्यावं लागतात त्या ठिकाणी ऑटोमेशन एवढ्या सहजासहजी करता येत नाही. त्यामुळे इट विल टेक टाइम, बट डेफिनेटली इन नियर फ्युचर देर विल बी इंट्रोडक्शन ऑफ द इंडस्ट्रियल रिव्होल्युशन अँड इट विल हॅम्पर आवर डे टू डे वर्किंग. मग याच्यामध्ये काय काय ऍक्टिव्हिटी, काय काय गोष्टी आहेत तर ऑटोमेशन होतील, रोबोटिक्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहेत, याच्यामुळे बरेचसे आपल्या ऍक्टिव्हिटी रिप्लेस होतील. एक उदाहरण द्यायचं झालं तर आता ज्या पद्धतीने आपण नकाशावरती प्लॅनिंग करतो, एक ब्ल्यू प्रिंट काढतो आणि 3D मॉडेल बनवतो, तर भविष्यातलं जे नियोजन होणार आहे ते व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून आपण मेटावर्स हे ऐकतो, मेटावर्स रियालिटीमध्ये देखील आता येऊ घातलेलं आहे. तर भविष्यात जर आपल्याला एखाद्या शहराचं प्लॅनिंग करायचं असेल किंवा एखाद्या धरणाचं प्लॅनिंग करायचं असेल, सिंचन व्यवस्थापनाच्या योजनेचं प्लॅनिंग करायचं असेल, त्यासाठी आपल्याकडे व्हर्च्युअल ऑग्युमेंटेड आणि व्हर्च्युअल रियालिटी ही टेक्नॉलॉजी आता अवेलेबल आहे. जर आपल्याला एखादं छोटंसं धरण बांधायचं असेल, पाझर तलाव बांधायचं असेल तर आता त्यासाठी मॅन्युअली काम करायची, एखादं मशीन चालवायची आता आवश्यकता नाही. अशा अनेक रोबोट्स आलेत की ज्यांना एकदा प्रोग्राम फिट करून दिला तर ते 24 तास दिवस रात्र ते काम करतात आणि पाहिजे त्या एरियामध्ये हवा त्या डायमेन्शनचा आपल्याला तलाव किंवा जे काय खोदकाम करायचं ते आपल्याला करून देतील आणि त्याचं व्यवस्थित क्वालिटीने काम केलं जाईल. अशा पद्धतीचे इक्विपमेंट हे आता बाजारात उपलब्ध झालेली आहेत. त्याचप्रमाणे बिल्डिंग टेक्नॉलॉजी जर आपण बघितली तर प्रिकास्ट स्ट्रक्चर हे बऱ्याच दिवसापासून आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये राबवतोय आणि त्याचे अनेक फायदे की ज्याच्यामध्ये आपण एखाद्या कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये हे प्रिकास्ट स्ट्रक्चर आपण बांधतो, ते नंतर ज्या ठिकाणी आपल्याला घर बांधायचे त्या ठिकाणी आपण ट्रान्सपोर्ट करतो आणि त्या ठिकाणी आपण इरेक्ट करतो. मात्र आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्यामध्ये 3D प्रिंटेड बिल्डिंग आपण बांधू शकतो. म्हणजे आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण एकदा प्रोग्राम या सॉफ्टवेअर रोबोटला इन्सर्ट केला की त्या पद्धतीने बिल्डिंगचं प्रिंटिंगचं करायचं काम तो सुरू करतो. आणि हा जो फोटो आपल्याला दिसतोय हा जगातील सगळ्यात मोठी 3D प्रिंटेड बिल्डिंग आहे जी अस्तित्वात आलेली आहे. ही दुबईमध्ये आहे, हे गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे आणि याचा एरिया हा 6900 स्क्वेअर फूट एवढा मोठा एरिया आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की भविष्यामध्ये
या बिल्डिंगसाठी न सुपरविजनसाठी सिव्हिल इंजिनियर लागतो, न याची मेजरमेंट घेण्यासाठी आणखी कोणता माणूस लागतो, याच्यासाठी कुठला लेबर लागत नाही, कुठल्या याच्यासाठी क्युरिंग करावं लागत नाही. सगळ्या गोष्टी ह्या अशा पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने केल्या जातात. आता मगाशी मी जे म्हणालो की 80% पाणी हे शेतीसाठी वापरलं जातं. मग शेतीसाठीच्या पाण्यामध्ये जर आपल्याला सुधारणा करायची असेल, इम्प्रूव्हमेंट करायची असेल, तर सगळ्यात महत्वाचे इंटरव्हेन्शन हे कृषी क्षेत्रामध्ये करण्याची गरज आहे. आणि कृषी क्षेत्रामध्ये आपण रोबोट्स आणि ड्रोन्स या अत्यंत ताकदवान साधनांचा जर उपयोग केला तर अनेक गोष्टी आपल्या सोप्या होणार आहेत. कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी आपण ह्या ड्रोनच्या द्वारे किंवा रोबोटच्या द्वारे करू शकतो? तर पहिली ऍक्टिव्हिटी म्हणजे प्लांटिंग आणि सीडिंग. म्हणजे ड्रोनच्या माध्यमातून एखाद्या झाडाचं रोप जर लावायचं असेल तर त्या बिया जमिनीमध्ये मुरवण्याचं किंवा रुजवण्याचं काम हे आपण ड्रोनच्या सहाय्याने करू शकतो. आणि याच्यामध्ये फायदा असा आहे की आपण एकदा कॉर्डिनेट्स, आपल्या शेताचे कॉर्डिनेट्स एकदा फीड केले की अत्यंत ऍक्युरेटली हे सीडिंगचं काम आपण करू शकतो. दुसरा फायदा असा आहे की बऱ्याचशा फॉरेस्टमध्ये आपल्याला जाता येत नाही, इनएक्सेसिबल असतात किंवा डोंगर असतात, त्या ठिकाणी देखील आपण अशा ड्रोनच्या माध्यमातून सीडिंग करू शकतो आणि वृक्ष लागवड करू शकतो. दुसरा बेनिफिट आपल्याकडे असा आहे की प्लॅन्टचं हेल्थ मॉनिटर करायचा. ड्रोनच्या साहाय्याने आपण जर इमेज घेतले, फोटो काढले एखाद्या पिकाचे, तर त्या इमेजच्या कलरवरून, कलर अनालिसिस वरून आपण हे समजू शकतो की ह्या प्लॅनची किंवा ह्या पिकाची हेल्थ कशी आहे. याच्यासाठी खूप सारे अल्गोरिदम आता अवेलेबल आहेत आणि खूप सारा अभ्यास याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे आता ही टेक्नॉलॉजी देखील इझिली अवेलेबल आहे. म्हणजे एकदा ड्रोन शूटिंग करायचं, सगळे शूटिंग केलेलं फोटोग्राफ लॅबमध्ये आणायचं आणि त्याचं इमेज प्रोसेसिंग करायचं की आपल्याला कळणार की नेमक्या कुठल्या झाडावर कुठल्या प्रकारचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा कुठल्या झाडाची हेल्थ कशी आहे याचा संपूर्ण रिपोर्ट आपल्याला करता येईल. आणि हे ऍक्टिव्हिटी विदिन अ डे आपल्याला करता येईल आणि अत्यंत ॲक्युरेट. म्हणजे ड्रोनची जर ॲक्युरेसी आजच्या याच्यामध्ये बघितली तर 2 सेंटीमीटर रिझोल्युशन असलेले ड्रोन आपल्याकडे आहेत. आणि जेवढी जास्त ॲक्युरेसी आपल्याला लागेल तसे आपल्याला कॅमेराचे हे ऍडजस्ट केले की आपल्याला आणखी ॲक्युरेटली हे ड्रोन वापरता येतात. जर आपल्याकडे हेल्थ मॉनिटरिंग रिपोर्ट मिळत असेल तर त्याच्या माध्यमातून आपण डिसीजेस डिटेक्ट करू शकू. म्हणजे एखाद्या पिकावर कुठला रोग पडणार आहे किंवा कुठला रोग पडला आहे, त्याचा प्रादुर्भाव किती आहे, त्याची इंटेन्सिटी किती आहे, कुठल्या ठिकाणी आपण पेस्टिसाइड स्प्रेड केला पाहिजे, याचे संपूर्ण रिपोर्ट आपल्याला ह्या ड्रोनच्या माध्यमातून मिळू शकतील. त्याचप्रमाणे वीडचं डिटेक्शन, एखाद्या याच्या लागवड केलेल्या शेतामध्ये जर काही गवत उगवलं असेल जे अनावश्यक आहे तर ते ड्रोनच्या सहाय्याने आपल्याला आयडेंटिफाय करता येतं आणि आपल्याला ड्रोन स्पेसिफिकली सांगू शकतो की ह्या कॉर्डिनेटला असं असं गवत आहे, ते आपण वेळेत काढलं तर नंतरचा खूप सारा त्रास आपला वाचू शकतो. स्प्रेइंग पेस्टिसाइड म्हणजे आपल्याला, आपण काही बातम्या ऐकल्या असतील की यवतमाळमध्ये काही शेतकऱ्यांचा दुर्दैव मृत्यू झाला की पेस्टिसाइड स्प्रेड करताना ते नाकाद्वारे, श्वासाद्वारे पोटात गेलं आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अशा प्रकारची कामं करण्यासाठी, पेस्टिसाइड स्प्रे करण्यासाठी या फोटोमध्ये दाखवलेले ड्रोन आता सध्या उपलब्ध आहेत आणि इव्हन आपल्या खेड्यापाड्यामध्ये देखील याचा वापर आता सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे पाण्याच्या अनुषंगाने जर आपण बोलायचं झालं तर सॉइल आणि मॉइश्चर म्हणजे आपल्या जमिनीमध्ये किती मॉइश्चर आहे आणि आपल्या पिकामध्ये किती पाणी आहे हे ओळखण्यासाठी देखील ड्रोनचा आपल्याला वापर करता येतो. या ठिकाणी जे ब्लू कलर मध्ये दिसतोय फोटो हा एका शेतामधला फोटो आहे आणि जे ब्लू कलर मध्ये दिसतोय तो वेट सॉइल म्हणजे सुकलेली माती आहे आणि ओली माती आहे. आणि जे रेड कलर मध्ये आपल्याला दिसतोय तो आहे ड्राय सॉइल म्हणजे सुकलेली माती आहे. तर ह्या फोटोच्या माध्यमातून आपल्याला ऍक्युरेटली समजू शकेल की कुठल्या ठिकाणी आपण पाणी दिलं पाहिजे, म्हणजे अननेसेसरी आपलं पाणी वाया जाणार नाही. त्यामुळे ह्या माध्यमातून देखील आपल्याला पाण्याची उपयुक्तता किंवा त्याची इफिशियन्सी वाढवणं शक्य आहे. आपल्याला हे एक नवीन तंत्रज्ञान आता आलेलं आहे, ड्रोन इरिगेशन. म्हणजे आतापर्यंत आपण इरिगेशनचे फ्लो इरिगेशन, ड्रिप इरिगेशन, मायक्रो इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन बघितले होते. आता ड्रोन इरिगेशन हा नवा प्रकार आलेला आहे. पण ज्या पद्धतीने पावसाचं पाणी पिकावर पडतं त्या पद्धतीने हे ड्रोनद्वारे इरिगेशन केलं जातं. आणि हा देखील ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे किंवा पिकांचा अवधी फार कमी आहे आणि मोठमोठे पाईपलाईन करून किंवा शेतामध्ये पाणी देऊ शकत नाही किंवा आयसोलेटेड ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे, त्या ठिकाणी आपण ह्या ड्रोन इरिगेशनचा वापर करतो. त्याचप्रमाणे ड्रोन पॉलिनेशन, कालच मला वाटतं वर्ल्ड स्पॉरर डे होता आणि आपल्याला माहिती आहे की ह्या केवळ आपल्या जगण्यासाठी ह्या प्रत्येक छोट्या लहान मोठ्या किड्याचं अत्यंत महत्व आहे. जर मधमाशी हे किंवा त्या प्रजातीमधले किडे नसतील तर आपलं आयुष्य हे 1 महिन्यापेक्षा जास्त टिकू शकणार नाही, असे काही शोध निबंध आहेत. त्यामुळे ह्या किड्यांच्या माध्यमातून जे पॉलिनेशन होतं त्यामुळे पिकं वाढतात आणि त्यामुळे आपल्याला खायला अन्न मिळतं
आणि जर ह्या किड्यांचं प्रमाण कमी झालं तर त्यासाठी नवीन तंत्रज्ञान जे ड्रोनद्वारे पॉलिनेशन करण्यासाठी काही किड्यासारखे दिसणारे पण त्याचे जे परागकण आहेत ते कलेक्ट करणारे आणि त्याचं पॉलिनेशन घडवून आणणारे देखील ड्रोन आता बाजारामध्ये उपलब्ध झालेले आहेत. त्यानंतर ड्रोनचा आणखी एक फायदा आहे की ड्रोनचं जर इमेज आपण घेतली तर ड्रोनची 3D इमेज आपल्याला घेता येते आणि ह्या इमेज मधून आपल्याला एखाद्या पिकाचं इल्ड प्रिडिक्शन म्हणजे शेतकऱ्याला एखाद्या झाडावरती किती फळं आहेत, त्याची गुणवत्ता काय आहे, त्याची संख्या किती, त्याचा आकार काय, हे सगळं आपल्याला काढता येतं. आणि याच्यामध्ये त्या ड्रोनच्याच माध्यमातून फ्रूट देखील पिक करतात, म्हणजे झाडावरतून फळं तोडण्यासाठी देखील ड्रोनचा वापर आता होऊ लागलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ड्रोन क्रॉप इन्शुरन्स. बऱ्याच वेळा एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान होतं आणि हे नुकसान मोजण्यासाठी आपली जी सरकारी यंत्रणा आहे ती अपुरी पडते, कारण मदत व पुनर्वसन हे काम आपल्याला करावं लागतं आणि पॅरलल हे पिकाचे पंचनामे देखील करायचे असतात. तर ह्या ड्रोनचा वापर करून आपण अत्यंत कमी कालावधीमध्ये रिअलिस्टिक पारदर्शक पद्धतीने हे पंचनामे करून पीक विम्याचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळवून देऊ शकतो. आता ड्रोनचा वापर जलसंपदा विभागामध्ये आपण सुरू केलेला आहे. बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपण करतो, पण त्यातली एक महत्वाची ऍक्टिव्हिटी आपण अशी करतो की आपण ज्या शेताला पाणी देतो त्या शेताचं क्षेत्रफळ मोजणे आणि त्याची पीक ओळखणे आणि पाणी चोरीवरती निर्बंध आणणे, अशा बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपण ह्या ड्रोनच्या माध्यमातून करतोय. आणि केवळ भारतातच नाही तर जगामध्ये हे वन ऑफ द एक नवीन इनोव्हेटिव्ह ऍप्लिकेशन ऑफ ड्रोन आहे की ज्याच्या माध्यमातून शासनाच्या विभागाच्या माध्यमातून आपण जल व्यवस्थापनाकडे आता चाललो आहोत. आणि 2018-19 पासून आपण हे तंत्रज्ञान आता अंमलात आणलेलं आहे, जेणेकरून आपण ऍक्युरेट पिकाचं क्षेत्रफळ मोजतो, त्याचप्रमाणे कुठलं पीक त्या शेतामध्ये लावलंय याची माहिती आपल्याला असतं. हे आपण आपल्या विभागामार्फत घेतलेले ड्रोनचे फोटोग्राफ्स आहेत, याच्यामधून आपण ओळखू शकतो कुठल्या शेतामध्ये कुठलं पीक आहे, ऊस आहे, गहू आहे किंवा हरभरा आहे, मका, असं पिकाचं आयडेंटिफाय करू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला दिसेल की ह्या विहिरीमध्ये हा एक कॅनल आहे आणि ह्या कॅनलमधून एक पाईपलाईन टाकून विहिरीमध्ये हे पाणी सुटलेलं आहे, ज्याला आपण सायपन असं म्हणतो. आणि ही पाणी चोरीचा एक प्रकार आहे आणि अशा प्रकारे ड्रोनच्या माध्यमातून आपण सायपन देखील ओळखू शकतो. तर असे अनेक बेनिफिट ह्या ड्रोनचे आहेत. ड्रोनचा फायदा म्हणजे इट इज व्हेरी फास्ट, ॲक्युरेट, ट्रान्सपरंट, लेस कॉस्टली आणि इफेक्टिव्ह आहे. आणि याच्यामध्ये रिअल टाइम कंट्रोल, म्हणजे आज तुम्ही ऑफिसमध्ये बसून एखाद्या इंदापूर सारख्या शहरामध्ये किंवा जुन्नर सारख्या गावामध्ये ड्रोन जर आपण शूटिंग करत असू तर इथे बसून तुम्हाला तिथली परिस्थिती पाहता येते आणि त्यामुळे आपल्या इरिगेशनच्या जलव्यवस्थापनावर कंट्रोल येतो. याच्यामध्ये इव्हिडन्स म्हणजे जो पुरावा असतो, कारण नंतर एकदा एखादी पाणी चोरीची घटना घडून गेली किंवा कालवा फुटीची घटना घडून गेली की हजारो लिटर, लाखो लिटर पाणी वाया जातं. आणि अशी घटना घडून गेल्यानंतर किती आपण पंचनामा केली, पोलीस केस केली, त्याचा उपयोग होत नाही, कारण जे नुकसान व्हायचं ते होऊन गेलेलं असतं. त्यामुळे ज्या क्षणी घटना घडत आहे त्या क्षणी जर आपण त्याला कॅप्चर करू शकू आणि त्याच्यावर निर्बंध आणू शकू तर त्याचा निश्चित फायदा आपल्याला होतो. त्याचप्रमाणे अनऑथोराइज वॉटर यूज, म्हणजे बेकायदेशीर पाण्याचा वापर एखाद्या ठिकाणी होत असेल तर ड्रोनच्या माध्यमातून आपण तो नियंत्रित करू शकू. या तंत्रज्ञानामुळे आपले जे फील्डचे स्टाफ काम चुकारपणा करत असेल किंवा पारदर्शकपणे त्यांचं काम करत नसेल तर त्यांच्यावर देखील एक नियंत्रण आपल्याला आणता येतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या माध्यमातून आपल्याला जी पाणीपट्टी आकारायची आहे त्याच्यासाठी आपल्याला ॲक्युरेट क्रॉपचं एरिया आणि टाईप ऑफ क्रॉप हे आपल्याला काढता येतात आणि त्याचा अल्टिमेट उपयोग हा आपला जलसंपदा विभागाचा रेव्हेन्यू वाढवण्यासाठी होतो. आता ह्या ड्रोन तंत्रज्ञानानंतर आणखी 2-3 तंत्रज्ञान मी आपल्याला सांगणार आहे की ज्याचा फायदा हा आपल्या राज्याला होऊ शकेल, भविष्यामध्ये होऊ शकेल. त्याच्यामध्ये एक तंत्रज्ञान आहे कॅनल ऑटोमेशन. आता कॅनल ऑटोमेशन म्हणजे याच्यामध्ये आपण काय करतो की जे कॅनलचे आउटलेट गेट आहेत, म्हणजे जिथून पाणी आपण शेतीला देतो त्या प्रत्येक आउटलेटला आपण एक सेन्सर लावतो आणि त्या सेन्सरचं काम हेच असतं की त्या आउटलेटमधून किती पाणी बाहेर जातंय हे मॉनिटर हा सेन्सर करत असतो. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने पाणी जर घेतलं तर त्या सेन्सरला कळतं की आता पाण्याची गरज वाढली, त्या पद्धतीने तो डाटा सेव्ह करतो आणि त्याच्यावर जोडलेल्या टेलिकम्युनिकेशनच्या माध्यमातून हा डेटा तो सर्व्हिस सेंटरला पाठवतो. सेंटरमध्ये या सगळ्या डाटाचं अनालिसिस होतं आणि त्या पद्धतीने जर पाण्याची गरज जास्त असेल तर तसा मेसेज हा कंट्रोल रूम मधून डॅमच्या सर्व्हरला जातो आणि त्या पद्धतीने जेवढं पाण्याची रिक्वायरमेंट वाढेल त्या अँटिसिपेट याचं संपूर्ण मॉडेलिंग केलं जातं आणि त्या पद्धतीने धरणातील गेट उघडले जातात. म्हणजे जशी पाण्याची गरज वाढेल तशी गेट उघडणे आणि पाण्याची गरज जशी कमी होईल तसे गेट आपोआप बंद होण्याची व्यवस्था ह्या कॅनल ऑटोमेशन मध्ये आहे. आणि ही प्रक्रिया आपण जर राबवली तर निश्चितपणे कमीत कमी मॅनपॉवर मध्ये आपण उत्कृष्ट जल व्यवस्थापन करू शकू. सध्या कालव्यातून पाणी सोडताना आपल्या अडचणी काय असतात की एकदा आपण एका फिक्स डिस्चार्जने पाणी सोडलं, फॉर एक्झाम्पल खडकवासला धरणातून आपण 1200 ते 1400 क्युसेकने पाणी सोडतो.
आता खाली पाण्याची गरज कमी असो किंवा जास्त असो, आपल्याला हा क्विक डिस्चार्ज आपण मेंटेन करत असतो. त्यामुळे बऱ्याचदा पाण्याची गरज वाढली तरी आपला डिस्चार्ज अपुरा पडतो, किंवा काही वेळा पावसाळ्यामध्ये जर रोटेशन असेल तर पाण्याची गरज आपली कमी होते, पण आपला डिस्चार्ज कमी करायला आपल्याला वेळ लागतो. आणि बऱ्याचदा हेडमधून जसं खडकवासला धरणातलं पाणी इंदापूर या तालुक्यात जातं, तर खडकवासला धरणातलं पाण्याचं गेट उघडलं तर हे पाणी इंदापूरला पोहोचायला एक साधारणपणे 3 ते 4 दिवस लागतात, 72 तास लागतात. म्हणजे आपली एखादी कृती आज आपण करत असतो तर त्याचे रिपरकेशन हे 4 दिवसांनी येणार आहे. त्यामुळे कॅनल ऑटोमेशन हा अत्यंत महत्वाचा विषय भविष्यामध्ये आपल्या समोर असणार आहे आणि हा अत्यंत चांगली टेक्नॉलॉजी आहे. दुसरं महत्वाची ऍक्टिव्हिटी आपल्या जे पूर नियंत्रणासाठी, आता पूर नियंत्रणासाठी टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा करतो आणि आपल्या राज्याने तो कसा केलेला आहे याच्याबद्दल मी ही स्लाइड याच्याबद्दल उहापोह करतोय. तर आपल्या राज्याने काय केलं, याच्यामध्ये पूर नियंत्रणासाठी आपल्याला 2 पद्धतीच्या टेक्नॉलॉजी लागतात. पहिली जी टेक्नॉलॉजी आहे त्याला आपण म्हणतो DAS आणि दुसरी जी टेक्नॉलॉजी आहे त्याला आपण म्हणतो DSS. DAS म्हणजे काय, डाटा ॲक्विजिशन सिस्टम, म्हणजे डाटा कलेक्ट करणे, आणि DSS म्हणजे काय, डिसिजन सपोर्ट सिस्टम. मग आपण याच्यासाठी काय केलंय की रिअल टाइम डाटा ॲक्विजिशन सिस्टम इन्स्टॉल केलेत. मग हे रिअल टाइम डाटा ॲक्विजिशन सिस्टम मध्ये माध्यमातून काय होतं की आपण डाटा कलेक्ट करतोय. मग हा डाटा कशाच्या माध्यमातून कलेक्ट करतोय, तर वेगवेगळ्या ऑटोमॅटिक रेनफॉल स्टेशन आहेत. जे स्टेशन आपल्या धरण, समजा खडकवासला धरण असेल तर खडकवासला धरणाच्या वरच्या बाजूला जिथे पाऊस पडतो त्या ठिकाणी आपण रेनफॉल स्टेशन, ऑटोमॅटेड रेनफॉल स्टेशन, ऑटोमॅटेड म्हणजे स्वतः ते किती पाऊस पडला ते मोजतं, त्याचं रेकॉर्ड ठेवतं आणि तो डेटा सर्व्हरला कम्युनिकेट करतं, त्याला आपण ऑटोमॅटेड रेनफॉल स्टेशन म्हणतो. तर असे रेनफॉल स्टेशन इन्स्टॉल केलेले आहेत. त्याचप्रमाणे ऑटोमॅटिक रिझर्वायर वॉटर लेवल, म्हणजे प्रत्येक धरणावरती एक ऑटोमॅटिक रिझर्वायरचं, त्या धरणामध्ये किती पाणी आहे, त्याची पातळी काय आहे, आणि त्या पातळीवरून आपल्याला धरणामध्ये साठा किती आहे याचं कोरिलेशन करून आपल्याला डाटा मिळतो. आणि असे वॉटर लेवल रेकॉर्डर आपण प्रत्येक धरणावर बसवलेले आहे. म्हणजे धरणात पहिला आपल्याला रेनफॉलची माहिती मिळते, दुसरं धरणातील आजची करंट रिअल टाइम पाणी किती याची लेवल कळते, तिसरं ऑटोमॅटिक रिव्हर वॉटर लेवल, एखाद्या नदीमध्ये किती पाणी पातळी आहे, किती डिस्चार्ज आहे याची माहिती आपल्याला रिअल टाइम मध्ये मिळते, आणि चौथं म्हणजे फुल क्लायमेट स्टेशन, की ज्याच्यामध्ये वेगवेगळे पॅरामीटर, विंड स्पीड, ह्युमिडिटी, सनलाईट इंटेन्सिटी, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आपल्याला कॅप्चर केले जातात आणि ते आपल्या सर्व्हरला कळवल्या जातात. म्हणजे आपल्या लक्षात येईल की प्रामुख्याने आर्टिडा सिस्टम मध्ये वेगवेगळे डाटा ॲक्विजिशनच्या टेक्नॉलॉजी आहेत, आणि ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण सर्व्हरला डाटा कलेक्ट करत असतो. मग हा डाटा किती फ्रिक्वेन्सीने मिळतो, तर दर 15 मिनिटाला आपल्याला डाटा मिळत असतो. दर 15 मिनिटाला हे प्रत्येक स्टेशन डाटा कलेक्ट करतं, स्टोअर करतं आणि सेंड करत असतं. याच्यासाठी आपण टेलिमेट्री वापरतो. म्हणजे काही ठिकाणी सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्याला डेटा मिळतो आणि काही ठिकाणी GSM सिम कार्डच्या माध्यमातून आपल्याला SMS स्वरूपामध्ये हा डाटा मिळतो. म्हणजे दर 15 मिनिटाला आपल्या राज्यामध्ये जेवढे रेंजे स्टेशन आहेत, जेवढे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहेत, किंवा रिझर्वायर लेवल आहेत, किंवा रिव्हर वॉटर लेवल रेकॉर्डर आहेत, त्या माध्यमातून आपल्याला दर 15 मिनिटाला रिअल टाइम मध्ये डाटा मिळतो. या डाटाचं पुढे काय करतो आपण, तर आपण एक फ्लड फोरकास्टिंग मॉडेल तयार केलेलं आहे. ह्या मॉडेलचा उपयोग काय, तर हे मॉडेल आपल्याला सांगतं की एखाद्या रेंगे स्टेशनला एवढ्या मिलीमीटरचा पाऊस पडला तर तो पाऊस एखाद्या X धरणामध्ये येण्यासाठी किती वेळ लागेल, त्याच्यामध्ये किती विसर्ग असेल, किती डिस्चार्ज असेल, हा सगळा माहिती आपल्याला ह्या मॉडेलमधून कळते. एकदा हे मॉडेल आपल्याला कळालं की त्या मॉडेलचा वापर करून आपण फोरकास्टिंग आणि वॉर्निंग आपण इश्यू करू शकतो. म्हणजे आणि हे फॉर्च्युनेटली आपल्या महाराष्ट्रामध्ये हे मॉडेल आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे कृष्णा आणि भीमा उपखोरी आहेत त्या उपखोऱ्यामध्ये हे मॉडेल आता रन झालेलं आहे आणि हे मॉडेल आता वापरलं जात आहे, आणि याच्या माध्यमातून आपण पुराचं व्यवस्थापन करतो. आणि सगळ्यात शेवटी मी PDN बद्दल थोडंसं सांगतो आणि त्यानंतर मी थांबणार आहे. तर सरांनी मगाशी जसं इंट्रोडक्शन करताना सांगितलं की पाईप डिस्ट्रीब्युशन सिस्टम ही अत्यंत महत्वाची आहे. 80% पाणी हे आपण शेतीसाठी वापरतो, आणि जर शेतीची आत्ताची जर पाण्याची कार्यक्षमता आपण बघितली, शेतीमध्ये जे पाणी वापरलं जातं त्याची कार्यक्षमता ही साधारणपणे जेव्हा आपण ही कन्व्हेन्शनल कालवी प्रणाली विकसित करतो किंवा डेव्हलप करतो तेव्हा त्याची डिझाईन इफिशियन्सी ही 50% असते. मात्र ऍक्च्युअल जर इफिशियन्सी आपण मोजली तर साधारणपणे 15 ते 20% एवढीच ऍक्च्युअल इफिशियन्सी आहे. याचा अर्थ काय, तर धरणातून आपण जर 100 लिटर पाणी सोडलं तर प्रत्यक्षात पिकाच्या मुळाशी 20 लिटर पाणी पोहोचत आहे.
उरलेलं 80% पाणी हे आयदर वहन व्ययात जात आहे, इव्हॅपोरेशन मध्ये जात आहे, सिपेज मध्ये जात आहे, आपली जी मेंटेन न झालेली कालवे प्रणाली आहे त्यातून ते कुठेतरी नाल्याला वाहून जाते आणि काही चोरीमध्ये जात आहेत. तर अशा पद्धतीने 80% पाणी जर आपलं वाया जात असेल तर आपण ह्या 80% पाण्यावर जर कंट्रोल आणू शकलो आणि ते जर इफिशियंटली वापरू शकलो तर निश्चितपणे त्यातून, जसं आपण मगाशी म्हटलो की 99 लाख हेक्टरला पाणी द्यायचं कुठून, तर ह्या 80% पाण्यातून जर त्यांना पाणी देता आलं तर निश्चितपणे समन्वयी पाणी वापर हा आपल्या राज्यामध्ये होऊ शकतो. आणि त्यामुळे आपल्याला ह्या पाण्याचा जर आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने वापर करायचा असेल तर कन्व्हेन्शनल कालवे सिस्टम कडून आपल्याला पाईपलाईन वॉटर सप्लायकडे जावं लागेल. आता ह्या एका शेवटच्या स्लाइडमध्ये मी ह्या पाईप डिस्ट्रीब्युशन सिस्टमचे मला किती इफिशियन्सी वाढते याच्याबद्दल सांगतो. तर हे एक धरण आहे, या धरणातून एक मुख्य कालवा निघतो, या मुख्य कालव्यातून पाणी हे ब्रँच कालव्यातून जातं. ब्रँच कालव्याला डिस्ट्रीब्युटरी असते, डिस्ट्रीब्युटरला मायनर असते, मायनर मधून फील्ड चॅनलमध्ये पाणी जातं आणि फील्ड चॅनल मधून शेवटी शेताला पाणी जातं. तर अशी ही कोणत्याही इरिगेशन सिस्टमची रचना असते, त्याच्यामध्ये धरण, मुख्य कालवा, ब्रँच कॅनल, डिस्ट्रीब्युटरी, मायनर, फील्ड चॅनल एवढी हायरार्की आहे. आता आपण जर फ्लो इरिगेशन म्हणजे सगळे जे सिस्टम आहे ही सगळी उघडी म्हणजे कालव्याची जर सिस्टम असेल तर आपली इफिशियन्सी 34% आहे. म्हणजे 100 लिटर पाणी दिलं तर पिकाच्या मुळाशी 34 लिटर पाणी पोहोचणार आहे. हे डिझाईन इफिशियन्सी आहे, बिकॉज देअर विल बी लॉसेस. आपण जर स्प्रिंकलर वापरलं तर 42% इफिशियन्सी वाढेल, आपण जर ड्रिप वापरलं तर 50% इफिशियन्सी वाढेल. मात्र पुढच्या टप्प्यामध्ये जर आपण हे फील्ड चॅनल रिप्लेस केले पाईपलाईनने तर किती इफिशियन्सी वाढेल, तर साधारणपणे 59% पर्यंत आपण जाऊ. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जर मायनर आणि फील्ड चॅनल आणि डिस्ट्रीब्युटरी हे सगळं नेटवर्क पाईपलाईन मध्ये जर कन्वर्ट केलं तर आपली इफिशियन्सी साधारणपणे 45 ते 68% वाढेल. चौथ्या टप्प्यामध्ये आपण मुख्य कालवा तसाच ठेवला आणि बाकी सगळी वितरण प्रणाली जर आपण पाईपलाईन मध्ये कन्वर्ट केली तर आपली इफिशियन्सी साधारणपणे 77% पर्यंत जाईल. आणि सगळ्यात आयडियल आणि सगळ्यात टॉपचा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये संपूर्ण सिस्टम पीडीएन मध्ये केली तर आपली इफिशियन्सी जवळपास 90% पर्यंत जाईल. म्हणजे आपण 100 लिटर पाणी जर धरणातून सोडलं तर 90 लिटर पाणी हे पिकाच्या मुळाशी आपलं पोहोचेल आणि फक्त 10% पाणी हे आपलं वाया जाईल. त्यामुळे भविष्यात जर आपल्याला सिंचन व्यवस्थापनातून जर आपल्याला पाणी वाचवायचं असेल आणि सिंचनाची कार्यक्षमता वाढवायची असेल तर पीडीएन आणि ड्रिप इरिगेशन याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर मला असं वाटतं ह्या कन्क्लुजन मध्ये मी एवढंच सांगेन की ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी ह्या आपल्याला अधिकाधिक पाण्याची बचत करण्यासाठी, पाण्यावरती नियंत्रण आणण्यासाठी, त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी कामाला येतं आणि या माध्यमातून इन्साइटफुल डेटा आपल्याला मिळतो. की बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्याला माहित नसतात, पण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याकडे आहे, आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क आहे, या माध्यमातून आपल्याला एक वेगवेगळा डेटा एकमेकांवर कसा अवलंबून असतो याचे काही इक्वेशन आपल्याला डेव्हलप करता येतील आणि फार मोठं काम भविष्यामध्ये या विषयामध्ये करता येईल. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये नीड बेस्ड म्हणजे ज्याची गरज आहे अशा टेक्नॉलॉजी आपण इव्हॉल्व केल्या पाहिजे. रादर दॅन इम्पोर्टिंग ह्यूज ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी, आपल्याला स्थानिक गरजा विचारात घेऊन ज्या सस्टेनेबल टेक्नॉलॉजी असतील अशा आणि ज्याची किंमत कमी असेल आणि ज्या लोकल लेवलला मॅन्युफॅक्चर करता येतील, मेंटेन करता येतील अशा टेक्नॉलॉजी आपण विकसित करायला पाहिजे. तिसरी महत्वाचं कन्क्लुजन असं आहे की हे पाणी व्यवस्थापन हे केवळ सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा वॉटर मॅनेजमेंट इतकं मर्यादित नसून नाव इट बिकेम अ मल्टीडिसिप्लिनरी डिसिप्लिन. त्यामुळे याच्यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच असणं अत्यंत आवश्यक आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजीज आपल्याला इंट्रोड्यूस करता येतील आणि सगळ्यात लास्ट आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या टेक्नॉलॉजी वापरतानाच आपण समाजामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं आणि जल व्यवस्थापनामध्ये सगळ्या प्रकारच्या लोकांचं, सगळ्या स्टेक होल्डरचं पार्टिसिपेशन मिळवणं आणि त्यांना पाण्याचा अधिकाधिक कार्यक्षम वापर करण्यासाठी प्रवृत्त करणं, त्यासाठी एनेबल करणं हे भविष्यातील पाण्याच्या सुव्यवस्थापनाची गुरुकिल्ली राहील असं मला वाटतं. आणि निश्चितपणे आपण जे आज रोटरी क्लबच्या माध्यमातून जे पाऊल उचललंय ते मला वाटतं की ह्या अवेअरनेस क्रिएशनच्या याच्यामधलं एक मैलाचा दगड ठरेल अशी मला खात्री आहे. आणि मी सगळ्या उपस्थितांचे आभार मानतो ज्यांना, आणि विशेष करून खाडे सरांचा मी मनापासून आभार आहे की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. थँक्यू सो मच. थँक्यू सर, आपण इथे आलात त्याबद्दल. कार्य मौल्य मोठे आहे आपलं आणि त्या तुलनेमध्ये आणि आता जलसप्ताहामुळे आपल्याला ठिकठिकाणाहून निमंत्रणही आले, पण रोटरीचं निमंत्रण महत्वाचं मानलं आपण आणि आज विद्यार्थ्यांसमोर सादरीकरण केलं त्याबद्दल आभार. विनीताजी. हाँ,
प्रवीण सर, आपने जो जानकारी दी है इतनी अमेजिंग है, इतनी अमेजिंग है, जो आज तक मैंने कभी भी इस तरह के, मैंने बहुत सारे प्रोग्राम्स किए हैं, बट आपने कितना उसमें डीप नॉलेज है, और आपके ज्ञान को हम लोग सैल्यूट करते हैं। आपका बहुत बहुत धन्यवाद कि आप हमारे बीच आए और हम लोगों को क्या सुखद जानकारी दी है सर। मैं उसका वर्णन नहीं कर सकती हूँ। आज हमारे बीच में हैप्पी विलेज पिंगोरी से बाबा शिंदे हैं, जिन्होंने भी जल के ऊपर और कई प्रोजेक्ट्स पे काम किया है। उनके काम की भी जितनी सराहना की जाए उतनी कम है। बाबा शिंदे, आप बताइए। नमस्ते जी. कोल्हे सरांनी आता अत्यंत चांगलं नॉलेज आपल्याला पाण्यासंदर्भात आता दिलं. सरांनी आता शेवटची जी त्यांची स्लाइड होती त्यामध्ये त्यांनी सांगितलं टेक्नॉलॉजी बरोबरच त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसारच मार्ग काढणं गरजेचं असतं. आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील पिंगोरी या गावात गेले 8 वर्षापासून वेगळ्या पद्धतीची कामं करत आहोत. 2012 पूर्वी त्या गावामध्ये एप्रिल मे महिन्यात दरवर्षी पिण्यासाठी पाण्याचा टँकर लागत असे आणि मग तेव्हापासून आम्ही जलसंधारणाचे मृदुसंधारणाचे कार्यक्रम सुरू केले. धरणातील तलावातील गाळ काढणे, डोंगरांना माळांना सीसीटी करणे, माथा ते पायथा अशा पद्धतीने पाण्या जलसंधारणाचे उपक्रम केले. आणि त्यामुळे थोडक्यात सांगायचं आज त्या गावातील टँकर पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि आत्ताही उन्हाळ्यात गेल्यानंतर त्या तलावामध्ये 30 फूट 20 फूट 25-30 फूट पाणी कायम असते. आणि 2014 पासून एकदाही पाणी टंचाई भासली नाही. आणि हे पाणी अडवल्याबरोबरच पाण्याचा वापर कसा केला पाहिजे याबाबत अवेअरनेस करणं गरजेचं होतं. रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही 2 शेततळी केली. म्हणजे तो भाग असा आहे की जेजुरीची बॅक साईड आहे. म्हणजे उजनीचं जरी आता पाणी जातं, उजनीचं एक लाईन साकुर्ड्याकडून जाते, दुसरी लाईन खालच्या बाजूने जाते वाल्ल्याच्या बाजूने. परंतु आमचा हा मधला डोंगरी भाग असल्यामुळे तिथे बाहेरून पाणी येऊ शकत नाही. मग त्या ठिकाणचं जे पाणी वाहून जातं पावसाळ्यात तेही साठवण्यासाठी 2 शेततळी तयार केली. आणि त्या शेततळ्यातून ड्रिपने पाणी देण्याची व्यवस्था केली. असं 40 एकरपेक्षा अधिक क्षेत्रावरती ड्रिपने पाणी दिलं जातं. डोंगरांवरती काही वनशेती पण झाडं देवराई केल्या, त्यालाही ड्रिपने पाणी देण्याची व्यवस्था केली. अशा पद्धतीने पाण्या आणि पारंपरिक वेगवेगळी पिकं त्याबरोबरच जनावरांसाठी चाराही ड्रिपवर घेण्याची व्यवस्था केली. त्यामुळे या पाण्याचं शेतकऱ्यांच्या पैशामध्ये परिवर्तन करण्यात आम्हाला काही प्रमाणात नक्कीच रोटरीमुळे हे शक्य झालं. आपणही केव्हा आला तर नक्कीच यावं. आणि या पद्धतीने आम्ही रोटरीने कामं केली. त्याचा त्या भागातील शेतकऱ्यांना फार उपयोग झालेला आहे. आणि रोटरी क्लब आऊन तसेच वेगवेगळे क्लब, बरेच क्लब आणि खाडेसह सर्वांचंच या बाबत आम्हाला मार्गदर्शन असतं. आणि अशा पद्धतीनेच पुढेही आपण एकत्रित असं काम करतो. धन्यवाद. बाबासाहेब, माझ्याकडे काही क्लिप्स आहेत पिंगोरी गावाच्या, तर मला दाखवायचे आहेत. तर जस्ट गिव्ह मी 2 minutes. आय विल शेअर द क्लिप्स ऑफ पिंगोरी विलेज. स्क्रीन दिसतंय? One minute. स्क्रीन दिसतंय व्हिडिओ? नाही, चालू करा तुझं कॉम्प्युटर. दिसतंय फक्त आता. भावना व्हिडिओ नाही दिसत आहे, व्हिडिओ दाखव. Actually, I'm sharing it. मॅडम शेअर स्क्रीनचा ऑप्शन सिलेक्ट करा, पहिला ऑप्शन हो, शेअर स्क्रीन
शेअर स्क्रीनच करतेय बिकॉज आता येतोय आवाज? आवाज नाही येत आहे. आवाज नाहीये या व्हिडिओला, आवाज नाहीये. भुईमुगाचं पीक आहे त्याला मी बोलतो, तुम्ही दाखवा त्याचे. हा बोल नाही, कारण क्लिपिंग छोट्या छोट्या आहेत, तर आपण बोलत राहा. क्लिप काही दिसत नाही मला. नाही, छोट्या छोट्या क्लिप्स आहेत. हा आता हे सांगा बाबा काय आहे. हा तो तलाव आहे. हे आजचा दृश्य आहे तिथे. 16 हेक्टरचा तलाव आहे. पूर्वी पूर्ण हा गाळा मातीने भरला होता. 1972च्या दुष्काळामध्ये त्यावेळेस बांधलेला हा इरिगेशन डिपार्टमेंटने तलाव आहे. आणि तो दरवर्षी त्या भागातील वरून माती येऊन तलाव पूर्ण भरलेला होता. आणि रोटरी क्लब, दगडूशेठ ट्रस्ट अशांच्या माध्यमातून या तलावातला आम्ही गाळ काढला. आणि गाळ काढल्यामुळे ही आता उन्हाळ्यातली ही परिस्थिती आहे. अजून पूर्णवर जाईपर्यंत हा तलाव आता आटत नाही. हे जे आहे हे शेततळ आहे. म्हणजे ओढ्यातून जे पाणी वाहून जातं ते हे या शेततळ्यामध्ये आम्ही साठवतो आणि खालील भागासाठी ते ड्रिपने वापरतो. आणि हे पूर्ण असं अशा पद्धतीचं देशातील कदाचित एकमेव तळ असेल तो नॅचरल सरफेसला वॉटर प्रूफिंग केलेला आहे. आमच्याकडे उमेश नाईक म्हणून आहेत, त्यांनी यासाठी रोटरियन आहेत, त्यांनी यासाठी फार टेक्नॉलॉजी मदत केली. ना बोराटे वगैरे त्यांनी यासाठी निधी उपलब्ध केला रोटरीच्या एक ग्लोबल ग्रँट करून. आणि त्या शेततळ्यातून जे जातं असं ड्रिपने वेगवेगळ्या शेतकऱ्यांना ड्रिपने पाणी दिलं जातं. सर्व शेतकरी अल्पभूधारक असे शेतकरी आहेत. पूर्वी उन्हाळ्यात जर गेलं तो जो आपल्याला तलाव दिसला तो 40 एकरचा तलाव, म्हणजे 16 हेक्टरचा तलाव आहे. उन्हाळ्यामध्ये आपण जर त्या ठिकाणी गेलो तर पूर्वी 2012 पूर्वी तर पूर्ण ड्राय झालेला असायचा आणि पूर्ण माती गाळा भरलेला असायचा. तो आम्ही 3 टप्प्यामध्ये वेगळ्या 3 वर्षात तो गाळ कमी करत आणला. आणि त्याच्यामुळे पूर्ण 12 महिने पूर्ण तलावामध्ये पाणी असतं. थैंक यू बाबा. थैंक यू. हम पिंगोरी में जो आपका योगदान है उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं. ये दोनों स्क्रीन शेयरिंग बंद कर. अभी हमारे बीच में सतीश खड़े जी, डायरेक्टर ऑफ WASH RID 3131 है. मैं उनसे निवेदन करूंगी कि वो हमारे पूरे प्रोग्राम का एक कंक्लूजन हमें दे और अपने उद्गार दे. सतीश जी. यस विनीता जी, समय हम अंतिम चरणों पे हैं. कोल्हे सर, मला सगळ्यात महत्वाची गोष्ट ही सांगायची की आता बाबा शिंदेनी आता पिंगोरीतला जो तलाव दाखवला त्या तलावाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की ते दगडामध्ये कोरलेला तलाव आहे. आणि त्यावेळी आपल्याला प्लास्टिकचा कागद तिथं वापरत नाही. परंतु उमेश नाईक म्हणून आमचे जे रोटेरियन आहेत ते वॉटर प्रूफिंग मध्ये एक्सपर्ट आहे गेले 20-30 वर्ष. त्यांनी हा प्लास्टिकच्या पेपरला आपल्याला पर स्क्वेअर फूट एवढा खर्च येतो, किंबहुना त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये त्यांनी ते वॉटर प्रूफिंग केलेलं आहे. इट्स अ मॅजिक किंवा इट्स अ पॉइंट ऑफ ऍप्रिसिएशन. तिथे त्यांनी तो आणि सामान्य पिंगोरी मधल्या लेबर क्लासला, ज्या लेबरने कधी हातात म्हणजे सिमेंट थापी हे काहीच नाही घेतलेलं, अशा लोकांकडनं त्यांनी करून घेतला. हे त्याचं जास्त मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे खडकात सुद्धा आपल्याला तळ करता येतं, ते वॉटरप्रूफ तळ करता येतं. हा त्याचा उत्तम नमुना आहे. हा USP आहे इथला. तर आपण जी माहिती दिली त्याबद्दल आपलं खूप अभिनंदन आणि आभार. इथे आता मगाशी एक प्रश्न होता की आम्ही कॉमर्सचे विद्यार्थी आहोत, करिअरसाठी काय ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, भारतामध्ये महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जिथे जल प्राधिकरण आहे अस्तित्वात आलेलं आहे 2005 पासून. आणि महाराष्ट्रात एकमेव राज्य आहे की ज्याने आपल्या खोरेवाईज
म्हणजे नद्यांची खोरी आहे त्यावाईज आपला आराखडा बनवलेला आहे आणि हे प्रगतीचं व्यवस्थापनाच्या प्रगतीचं सगळ्यात मोठं लक्ष. आणि त्या जल प्राधिकरणाने वॉटर ऑडिट सगळ्यांना कंपल्सरी केलेलं आहे. इंडिव्हिज्युअल घरापासून, सोसायटी पासून, इंडस्ट्री पासून, शहरापासून, गावापासून सगळ्यांना ऑडिट कंपल्सरी केलेलं आहे. ते ऑडिट हे फक्त पैशाचंच होतं हे तुम्ही विसरून जा. वेन युअर कॉमर्स स्टुडंट, वॉटरचं सुद्धा ऑडिट होत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की आज स्टॉक एक्सचेंजला पाण्याचे बिडिंग होत आहे. स्टॉक एक्सचेंजला पाण्यावरचे शेअर विकले जात आहेत. आणि कुठे? अमेरिकेमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये, जिथे सगळ्यात जास्त पाऊस पडतो. हे पाणी ही मगाशी राघव साहेबांनी पहिलं वाक्य उच्चारलं की जे जशी कमॉडिटी आहे तशी ती इकॉनॉमिकल कमॉडिटी आहे. आणि जसं त्याचा तुटवडा वाढत जाणार आहे तसं त्याचं मार्केट व्हॅल्यू वाढत जाणार आहे. आणि ज्या मार्केट व्हॅल्यू वाढत जाईल तशी कमर्शियल कॅल्क्युलेशन्स करणं आवश्यक होणार आहे. त्यामुळे आज पाणीपट्टी आपल्याला 2 पैसे आणि 5 पैसे जरी असेल त्याचे व्हॅल्यू मात्र अमर्याद आहे. शेतकऱ्याला जर 2 पैसे 10,000 लिटरला भरावे लागत असतील पण ते पाणीच नाही मिळालं त्याचं उत्पन्न शून्य होऊन जाईल. कुठली इंडस्ट्री पाण्याशिवाय चालत नाही. त्यावेळी आपल्याला पाण्याचा जे व्हॅल्युएशन आहे, कॉस्ट आणि व्हॅल्युएशन, दीज आर 2 डिफरंट थिंग्स. त्या कॉस्ट येईल आपल्याला तर त्या कॉस्टचं अनालिसिस करावं लागेल, त्याचं व्हॅल्यूज अनालिसिस करावं लागेल. आणि इथे कॉमर्सच्या कॅन्डिडेटला सगळ्यात जास्त महत्व आहे. त्यामुळे असं पैशाच्या ऑडिटपेक्षा पाण्याचं ऑडिट महत्वाचं ठरणार आहे. आज पुणे इंडस्ट्रियल एरिया किंवा याच्यामध्ये मुंबई इंडस्ट्रियल एरियाला पाण्याचं पाणी कमी भासत आहे. आणि सर आपण उल्लेख केला तसं महाराष्ट्राचा इंडस्ट्रियल एरिया हा एका राज्या एवढा आहे. 140 गावांमध्ये आज आपला आहे इंडस्ट्रीचा, म्हणजे MIDCचा एक्झिस्टन्स आहे. अदर दॅन MIDC अजून इंडस्ट्रियल एरिया वेगळा आहे. तर कॉमर्सच्या लोकांनी अजिबात म्हणजे पाणी हा आमचा विषय नाही असं न मानता उलट पाणी ही अपॉर्च्युनिटी आहे असं तुम्ही त्याच्याकडे बघा. कारण पाण्याची सरांनी मगाशी बोले सरांनी एक उल्लेख केला की प्रोडक्टिव्हिटी प्रगत राष्ट्रांमध्ये पाण्याचा वापर शेतीसाठी खूप कमी आहे. कारण याचं कारण आहे की ते कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन काढतात. म्हणजेच पाण्याची प्रोडक्टिव्हिटी जी आहे ती प्रोडक्टिव्हिटी तिथं वाढवली जाते. त्या प्रोडक्टिव्हिटीचं अनालिसिस हे कॉमर्शियल लोक करू शकतात किंवा कॉमर्शियल लोकांना करायचं आहे. त्यामुळे फक्त बँकिंग सेक्टर किंवा हेच विषय नाही बघता आपल्या देशामध्ये आज 62% लोकांचं उत्पन्न किंवा अर्थकारण हे शेतीवर अवलंबून आहे. आणि शेतीत जसे रडणारे लोक आहेत, शेतीत जसं आपत्ती असणारे लोक आहेत. भारत हा हळूहळू जगामध्ये एक्सपोर्ट शेतीमाल करण्यामध्ये अग्रेसर असणारा देश ठरत आहे. आणि त्या अग्रेसरपणामध्ये कॉमर्शियल लोकांना खूप चांगला रोल आहे की कॉस्ट अनालिसिस, कॉस्ट काढणे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना, प्रोड्युसर कंपन्यांना मार्गदर्शन करणे, त्यांचे कन्सल्टंट बनणे, या सगळ्या गोष्टीची आवश्यकता असणार आहे. इव्हन व्हॅल्युएशन हा एक मोठा विषय आज पुढे येतो आहे. इंडस्ट्रीचं व्हॅल्युएशन होतं, मशिनरीचं व्हॅल्युएशन होतं, प्लॉटचं व्हॅल्युएशन होतं. पण शेती आणि शेतमालाचं व्हॅल्युएशन करणं हा इथून पुढचा सगळ्यात म्हणजे मोठा जॉब किंवा जॉब अपॉर्च्युनिटी त्याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे पाणी हा विषय हा कुणालाच वर्ज्य असू शकत नाही. कॉमर्सच्या लोकांना तर मी तो इतर कुणाही पेक्षा जास्त संधी आहे. आणि हे विसरून जा, कॉमर्स असतो तर मला संशोधन करता येत नाही, मी इकडचं असेल तर करता येत नाही. आमचे जे पहिले वक्ते होते ते राघव खडककर, हे मी त्यांना 3 इडियट मधला रँचो म्हणतो. 3 इडियट मध्ये आपण पाहिले ना ते कॉलेज कमी आणि बाहेर जास्त शिकत होते. राघव खडककर यांची भारतामध्ये असलेली, पुण्यामध्ये असलेली जी लॅब आहे वॉटर टेस्टिंगची, ती युरोप नंतर आशियामध्ये फक्त त्यांच्याकडे, जपानमध्ये नाही, चीनमध्ये नाही, ती फक्त राघव खडककरांकडे आहे. आणि युरोपच्या 25% रकमेमध्ये ते कन्सल्टन्सी, ते हे सगळ्या कन्सल्टन्सी देऊ शकतात. आणि राघव खडककर यांनी कॉलेजमध्ये सोडून दिलेलं आहे. कॉलेजच्या शिक्षणामध्ये, त्या सिलेबसमध्ये माझ्यासाठी काही नाही असं म्हणून त्यांनी कॉलेज सोडून दिलं आणि पाण्यात उतरले. आणि आज ते पाण्याचे मोठे बादशाह झालेले. त्यामुळे संशोधन हे काही लॅब, टेक्नॉलॉजी किंवा सायन्स याचं हे नाही आहे. तर इथे हे इन्स्पायरेशन आपण घेतलं पाहिजे, ही प्रेरणा घेतली पाहिजे की आपल्याला का एखाद्या गोष्टीचा. आणि संधी कुठे असते? जिथे तुटवडा आहे, जिथे टंचाई आहे, त्या कमोडिटीची किंमत वाढते. आणि ती किंमत वाढली की तिथे एम्प्लॉयबिलिटीच्या चान्सेस जास्त वाढतात. आणि ही एम्प्लॉयबिलिटी या शतकामध्ये सगळ्यात जास्त पाणी आणि पर्यावरणामध्ये असणार आहे. हे कुणी सांगितलं? तर बराक ओबामा यांनी ज्यावेळी अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली त्या पहिल्या भाषणामध्ये
ते पहिल्या 5 मिनिटांमध्ये त्यांनी सांगितलं की अमेरिका काय जगामध्ये एम्प्लॉयबिलिटी वाढवण्याची एकच संधी आहे, पर्यावरण आणि पाणी. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो विषय होता आपला कि अपॉर्चुनिटीज इन वाटर, पानी में है कितने दाम, आप यकीन नहीं करोगे, आप सबसे ज्यादा जो दाम है पाणी में आहे. कोले साहेबांनी इतकं ते कोणीच सांगू शकणार नाही किंवा त्यांच्या टीएमसी पाण्याचा हिशोब पाणीपट्टीच्या हिशोबात लावायचा ठरला आणि ड्रोन पद्धतीने सर खरंच पाणी वाचलं तर महाराष्ट्राला इतर कुठल्याही टॅक्सची गरज राहणार नाही, हे तुम्ही सुद्धा मान्य कराल. जे अॅक्युरसी एफिशियन्सी पाण्याची वाढली आणि पाणीपट्टी 100% वसूल झाली तर महाराष्ट्राला इतर टॅक्सची गरज राहणार नाही. तर असो, तर कॉमर्सच्या मुलांना तुम्ही निराश व्हायचं किंवा हा विषय तुमचा नाही असं अजिबात समजायचं कारण नाही. सर जाता जाता मला याचा उल्लेख करायचा आहे की आम्ही फक्त जलोत्सव करत नाही. मला सांगायला फार अभिमान आणि आनंद वाटतो की उद्या जलोत्सव आम्ही ऑडिटोरियम मध्ये घेत आहोत. ते ऑडिटोरियम गोले रोडला नेहरू याच्यामध्ये आहे आणि मी अतिशय तहे दिल से मनापासून आपल्याला निमंत्रण देतो, आपण संध्याकाळ काढा, कारण आम्ही उद्या एक पोर्टल लॉन्च करतो आहोत ज्यामध्ये गेल्या 5 वर्षात, फक्त गेल्या 5 वर्षामध्ये रोटरीने जे पाणी आणि सॅनिटेशन मध्ये काम केलेलं आहे त्याचा नकाशा आम्ही बनवलेला आहे. आणि सर सांगायला अभिमान वाटतो, आम्ही पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे जिल्हे, उस्मानाबाद, महाराष्ट्राबाहेर असं अनेक ठिकाणी काम केलं, पण पुणे जिल्ह्यात कॉन्सन्ट्रेटेड काम आहे. 300 गावांमध्ये रोटरीने शेतीचं आणि पिण्याचं पाणी गेल्या 5 वर्षात दिलेलं आहे आणि किती कोटी रुपयाची कामं केली ते ऐकायला फक्त कृपया उद्या या. ये एक पिंगोरी हे एक आमचं सॅम्पल आहे, तो एक युएसपी आहे, परंतु असे अनेक पिंगोरीची उदाहरणं आमच्या अनेक अशा बाबा शिंदे सारख्या कार्यकर्त्यांनी तयार केली आहेत. तर ते पोर्टल आम्ही उद्या लॉन्च करतोय की जेणेकरून की शासना इतकं आम्हाला मोठं काम नाही करता येणार, आम्ही शासन नाही आहोत, पण एखादी समाजसेवी संस्था आपल्या स्वतःच्या खिशातनं नीड असेसमेंट करून लोकांना काय काय देऊ शकते हे आणि फक्त पाण्याच्या बाबतीत हे सांगण्यासाठी उद्याचा दिवस आम्ही ठेवलेला आहे. जलोत्सव हा फक्त इव्हेंट पुरता नाही आहे. जलोत्सवामुळे सगळ्या लोकांना रोटरीने काय केलं, इतर लोकांनी रोटरीवर कसं टाईप करता येईल आणि यातून आपल्याला ही भरभराट आहे ही कशी साधता येईल यासाठी आम्ही ते प्रयत्न करतो आहोत. आणि हे 6वं वर्ष आहे जलोत्सवाचं. आणि सर याच्याबरोबर आणखीन एक महत्वाचं काम आम्ही करतो आहोत की हा डाटा कंपायलेशन आम्ही केलं तसं रिव्हरपीडिया हा शब्द जरा हे होईल, परंतु नद्यांचं दस्तऐवजीकरण करणे या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. भारतामध्ये ही पहिला उपक्रम आहे की एनसायक्लोपीडिया, विकिपीडिया हा एनसायक्लोपीडिया पीपल हॅव क्रिएटेड फॉर पीपल असा तो एनसायक्लोपीडिया आहे आणि तो एनसायक्लोपीडिया नद्यांच्या बाबतीत व्हावा यासाठी विकिमीडियाचे सुबोध कुलकर्णी आणि आम्ही टायप केला आणि पहिला काय टाकलं तर सगळ्या लोकांना जे त्यांच्याकडे नदीचे जे फोटो आहेत ते फोटो त्यांनी या विकिमीडियावर टाकावेत आणि जेणेकरून की त्यांचं ते जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते हळूहळू तयार होईल. आज फोटो आले, उद्या कोणी पेपर प्रेझेंट करतील, परवा कोणी बातम्या टाकतील, परवा आणखी काहीतरी त्यांच्याकडे असलेली माहिती टाकतील, असं करत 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 तो विकिमीडिया माहितीने भरून जाईल आणि पुढच्या 5-10 वर्षामध्ये येणाऱ्या पिढीला या ज्ञानाचा उपयोग करून आणखी ज्ञान निर्मिती किंवा सोयी सवलती किंवा त्याच्यावरचे उपाय शोधण्यासाठी मदत होईल. हे आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचं लॉन्चिंग सुद्धा परवा जलोत्सवाच्या पहिल्या दिवशी झालं, पण हे उद्यापासून आणखी जास्त स्प्रेड करणार आहे. याच्यामध्ये जलसंपदा खात्याला याचे भरपूर उपयोग होणार आहे, कारण सर पूर परिस्थितीमध्ये एन्क्रोचमेंट हा एक जो रोल आहे, असे उद्या जर एन्क्रोचमेंटचे फोटो आपल्याला पिढीवर मिळायला लागले 1-2-3 वर्षामध्ये तर त्याच्यावर कारवाई करणे किंवा त्याच्यावर विचार मंथन करणे आणि गोष्टी सुचवणे हे जलसंपदाला सुद्धा उपयोग होईल. त्याच्यामुळे अशा अनेक विविध उपक्रमांनी सजलेला हा जलोत्सव हा यशस्वी करण्यासाठी आजचा जो दिवस आहे तो रवींद्र उलंगवार यांचा क्लब आणि भावना उलंगवार प्रेसिडेंट आणि त्यांच्या टीमने खूप एफर्ट्स घेतले आणि खूप छान पद्धतीने आला. रवीने हा जलोत्सव करण्यासाठी सगळा त्याचे खूप महत्वाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे हे करण्यामध्ये. आणि असे टीम मेंबर असतील तर मला असं वाटतं की रोटरीचं काम, पाण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात, खूप छान प्रमाणात पुढे जाईल. कसं होतं, सेना लढती आहे नाम सेनापती का होत आहे, ते सतीश खाडेचं सगळे नाव घेतात, पण त्याच्याबरोबरचे सगळे टीम मेंबर ते पण झटत असतात आणि ते काम करत असतात. त्यावेळी माझ्या टीम मेंबरला सुद्धा सलाम करणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. माझ्या टीममुळे हे सगळं काम होतंय. गेले 5-6 वर्षांमध्ये मला दरवर्षी
रोटरीमध्ये दरवर्षी आमचं नेतृत्व बदलतं, परंतु पाण्याचं मी हे खातं जे आहे ते मी माझ्याकडे मागून घेतो आणि टीम बरोबर काम करत करत लोकांनी. आणि मला एक महत्वाचं सांगायचं आहे की आपण जेवढं माहिती लोकांपर्यंत पोहोचू तेवढे लोक प्रेरित होतात, तेवढ्या लोकांना आपल्याला काय करायचंय. पाण्याचा प्रॉब्लेम आहे सगळ्यांना माहिती आहे, परंतु उपाय काय करायचे, सोल्युशन काय करायचंय, माझ्या भोवतीचा प्रॉब्लेम कोणता, त्याचं उत्तर काय, हे सांगण्यासाठी सतत ज्ञान माहितीची पेरणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे आज पुण्यामध्ये असे 4 जलोत्सव चालू असतील वेगवेगळ्या संस्थांचे, रोटरीचाच नाही सगळ्यांचेच चालू आहे. हे जे प्रयत्न आहेत हे आपण प्रयत्न वाढवूयात, हातात हात गुंफवून याची मॅग्निट्यूड वाढवूया, कारण हा प्रश्न जो आहे तो सगळ्यांचा आहे आणि त्याच्या सफरर हे सगळे आहेत आणि उत्तर सुद्धा लोक सहभागाने सोडवायचे आहेत. आणि लोकसहभाग हवा असेल तर त्यासाठी लोक शिक्षण आवश्यक आहे आणि लोक शिक्षणासाठी मिळतील तेवढी माध्यमं आपण वापरली पाहिजेत. आपला वेळ, आपल्याकडचे असलेले रिसोर्सेस हे वापरत रोटरी हा विषय पुढे नेते आहे. त्याबद्दल मी रोटरी, आणि हे सगळं होतंय ते रोटरीमुळे होतंय, कारण रोटरीतले लोक आपल्या स्वतःच्या खिशातनं जे डोनेशन्स देतात त्यातून कोट्यावधी रुपयाचे प्रोजेक्ट उभे राहतात. हे एका रात्रीतून किंवा याच्यातनं होत नाही. आणि मग रोटरीने पैसे होतले की दगडूशेठ हलवाई सारखे ट्रस्ट किंवा इतर आणखी CSR. त्यामुळे आधी आपण पुढे चला आणि आपण समाजाला मागे घेऊन बरोबर घेऊन चला. असं जर झालं तर पाण्याचे प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला खूप चांगली मदत मिळू शकेल. आपण सगळे आलात. आज इथे विद्यार्थी संख्या 262 पर्यंत गेली होती. याबद्दल सुद्धा मला भावना आणि त्यांच्या टीमचं विशेष अभिनंदन करायचं, कारण 262 ही आज या जलोत्सवातली सर्वोच्च संख्या आहे. त्याच्यासाठीचे एफर्ट्स आणि त्यामुळे मिळालेला चेहऱ्यावरचा आनंद हा मला हेवा वाटावा इतका छान आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, आभार आणि ओव्हर टू विनीता. थैंक यू सतीश जी। आपने जो इस पूरे समारोह को जो समेटा है और जो शब्द आपने चुन चुन के लेके आए वो अद्भुत है। अच्छा हुआ कि आपको मैंने प्रस्तावना के लिए नहीं बुलाया। जो खजाना आपके अंदर भरा हुआ था और वो हमें देखने मिला। बहुत बहुत थैंक यू आपका। और मैं स्पेशली अभी सभी जो पार्टिसिपेट है एक बहुत बड़ी संख्या में उन्होंने ज्वाइन किया है, उसके लिए मैं सभी को धन्यवाद देती हूँ। और हमारे बीच हमारे रोटरी क्लब ऑफ आउन के सुखानंद जोशी रोटेरियन, जो आप सबको वोट ऑफ थैंक्स देंगे। जोशी सर। एक मिनिट यस सर, जोशी सर, थोडस आणखी 1-2 मिनिटं घेतो की विद्यार्थी आहेत आणि पुणेकर आहेत इथे, सगळ्यांना आव्हान आहे, तुम्ही पाण्यासाठी काय करू शकता, तर तुम्ही तुमच्या नदीचा फोटो काढून तुम्ही विकिमीडियावर अपलोड करू शकता. इतकं सिंपल आहे. नो एक्सपेंडिचर, नथिंग एल्स. तुम्ही जे पाहताय, तुम्ही त्या निमित्ताने नदीजवळ जाताय, कुठलीही पुणे जिल्ह्यातल्या कुठल्याही नदीचा फोटो काढून तुम्ही विकिपीडियावर टाका, तो जगामध्ये सगळे लोक बघतील. तर सुबोध कुलकर्णी तर असतील तर मी त्यांना विनंती करतो 2 मिनिट त्यांनी हा फोटो कसा लिंक वरनं कसा अपलोड करायचा याच्याविषयी जर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर इथे आज जे पार्टिसिपेंट आहेत ते आपल्याला नक्की पुढच्या आठवड्यामध्ये फोटो मिळू शकतील. सुबोध कुलकर्णी. हा, नमस्कार. बोला. रेंज कमी आहे. सुबोधजी आवाज येत नाही. 2 मिनिटं मी हेडफोन लावतोय. सुबोध सर, आम्हाला ऐकू येत होतं तुमचं. सुबोधजी. I think he lost the contact. No, he is there. I think ऐकू येत we need to honor time also. हो, येते. 1-2 मिनिटं मी आता पटकन तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला मला शेअर स्क्रीनचा ऑप्शन देत आहे. हा, मिळालंय.
तर खूप सिंपल आहे. मी आता दाखवतोय की पुणे नदी दर्शनची ही आपण विकिमीडिया कॉमन्स वरती हे पोर्टल केलेलं आहे आणि ते जी काही लिंक दिलेली आहे तुम्हाला ती ओपन केली की हे पोर्टल ओपन होतं आणि याच्यामध्ये बघा आपण नद्यांची यादी, नद्यांच्या कॅटेगरीज असं सर्व याच्यामध्ये मांडलेलं आहे. तुम्ही बघू शकता 23 नद्या पुणे जिल्ह्यातल्या आपण याच्यामध्ये मांडलेल्या आहेत आणि काही कॅटेगरीज आपण निवडलेल्या आहेत. ब्युटी ऑफ द रिव्हर्स, फ्लोरा फॉना ऑफ द रिव्हर्स, रिव्हर पोल्युशन, असे आपण विविध विभागांमध्ये हे डॉक्युमेंटेशन पुढे फ्युचरमध्ये बिल्टअप करणार आहे. त्यामुळे आता फक्त तुम्हाला फोटो आहेत आणि ते नंतर त्याच्या जी काही लिंक आहे ते क्लिक केल्यानंतर ते मेन पेज उघडतं. तुम्ही बघू शकता जे काही पेज आहे ते आपल्याला कनेक्टिव्हिटी कमी आहे. सुबोधची आवाज येत नाही अजिबात. मला वाटतं आपण वॉर्डन कॉलेजला पाठवूया, ते डिस्ट्रीब्यूट करते त्यांच्या स्टुडंट्सना. चालेल नाहीये. चालेल चालेल चालेल. So, Dr. Vinita, can I go ahead with vote of thanks? Yes, yes. So, friends, जैसे काफी फेमस है जल ही तो कल है, वो हिसाब से जो मैं वोट ऑफ थैंक्स देना चाहता हूँ. फर्स्ट एंड फॉरमोस्ट आई वुड लाइक टू थैंक कीनोट स्पीकर राघव खड़गकर जी, जिन्होंने हमें फ्यूचर अपॉर्चुनिटीज क्या है उसके बारे में बताया है. उसके बाद में हमें बहुत शुक्रगुजार होना चाहिए प्रवीण कॉलेज जी, जिन्होंने हमें स्टेट फैक्ट बोला था, चैलेंजेस क्या है और फ्यूचर सिनेरियो क्या है, और उन्होंने हमें ये आशा दिलाई कि बेस्ट इज येट टू कम. उसके बाद में कॉलेज में मैं गुजारिश देना चाहता हूँ डॉक्टर संजय खरा जो प्रिंसिपल है, जिन्होंने हमें परमिशन दी है, डॉक्टर शुभांगी जोशी जिन्होंने ये इनिशिएटिव लिया है इसका, बाद में डॉक्टर संजय पाटिल एंड गोविंद कामले जिन्होंने ये पूरा ऑर्गेनाइज करने में बड़ी मेहनत की है, और सबसे इम्पोर्टेंट सभी स्टूडेंट जिन्होंने ओवरवेलमिंग रिस्पांस दिया, जिसकी वजह से 250 के ऊपर संख्या जा सकी. और बाकी जो भी नॉन रोटेरियन विजिटर्स हैं उनको भी मैं तहे दिल से गुजारिश देना चाहता हूँ. उसके बाद में हमारे रोटेरियंस आते हैं, जिसमें डीजीएनडी श्री रोटेरियन शीतल शाह, उनसे मैं आभार जाना चाहता हूँ, जिन्होंने हमें काफी मोटिवेशन स्पीच दिया है. बाद में डायरेक्टर वाश श्री सतीश खाड़े जी, जिन्होंने हमें अच्छा मार्गदर्शन किया है. हमारे खुद के जो रवि उलंगवार जी है जो को डायरेक्टर है, जिन्होंने काफी इनिशिएटिव देके हमें मार्गदर्शन किया है. और सबसे हमारे इम्पोर्टेंट जो है वो भावना उलंगवार जी, जिन्होंने काफी मोटिवेशन करके हमें ये प्रोग्राम उत्साहित किया है. और डायरेक्टर जो है हमारे विनीता सौदो, जिन्होंने हमें एंकरिंग का काम किया है. डॉक्टर प्रशांत जिन्होंने काफी उत्साह से इंट्रोडक्शन में वो नहीं कर पाए मगर अटेंड तो किया है. So finally, I want to say that जल ही तो कल है और best is yet to come. Thank you very much, everyone, each and everyone, for attending this program and making it very successful. Thank you very much from Rotary Club of Rome. Thank you, sir. Thank you, Raghav. Thank you, Praveen ji. Thank you, sir. मैं इस कार्यक्रम का समाप्त करने का मन तो नहीं कर रहा है, क्योंकि इतनी सुंदर जानकारी हम सबको प्रदान हुई है, और पर में जाना तो है ही सबको. तो मैं भावना जी आपसे निवेदन करती हूँ कि आप मीटिंग को एडजर्न करें. Thank you, Dr. Vinita, and thank you today's guest of honor, Praveen Koleji and Kharakkar sir, and Principal Mr. Khare, and most of all our waterman Satish Khade, who has given us this opportunity. The thank you note has been given by Sukhanan Joy. But हमको आज क्या हुआ है, हमको एक गुरु किल्ली मिली है, जिसका हम सब ने बहुत अच्छा सा उपयोग करना चाहिए, ध्यान रखना चाहिए, और अवेयरनेस खुद में और दूसरों में भी करना चाहिए. So that is a motto and that is a lesson we have learned today. So thank you everyone for joining, and we have got many things to take back home and sleep at night with good sleep. So life is water and water is life. That is it. Thank you everyone. I adjourn the meeting. Thank you everyone. Good night everyone. Bye bye. Good night. Bye. Thank you, Vinita ji. Very well done.
थँक्यू थँक्यू. प्रवीण कोले सर, नाही खूपच केलं. सुंदर झाला तुमचा स्पीच आज. थँक्यू सर. बऱ्याच नवीन गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. तुम्हाला परत आम्ही निमंत्रित करूया ओनली फॉर युअर स्पीच. नक्की सर, नक्की. त्यांच्याकडे भरपूर खजिना आहे बोलायला. थँक्यू सुकानंद जोशीजी. थँक्यू सर, थँक्यू. आपण परत करूया. आपल्या रोटरॅक्ट साठी हा प्रोग्राम नक्कीच अरेंज करूया, कारण आमचे रोटरॅक्ट खूप काम करतात जीवित नदी फाउंडेशन बरोबर आणि उत्साहाने करतात. त्यांना बोलवायची आणि रिक्वेस्ट करायची गरज नाही पडत. ते आपणहून येतात आणि आम्हाला मोटिवेट करतात की चला या सॅटर्डेला जायचं. दर सॅटर्डेला आपलं तिथे हजर असतात सगळे मुलं. शुभांगी जोशी मॅडम असतील तर स्पीकर. ओके सर. आहे मी. रवी हा रवी, बोला बोला. हा बोला. छान झाला कार्यक्रम आज. एकूण सर्व कार्यक्रम छान झाला. येस येस, फारच मस्त. आणि दोघांचे अभिनंदन. थँक्यू सगळ्यांचं अभिनंदन टीम मुळे झालेलं आहे. 261 आजचा अटेंडन्स कोले सरांमुळे आणि राघवमुळे 261. मस्त फुल रेकॉर्ड ब्रेक. सर तुमचे खास अभिनंदन करायचे, कारण तुम्ही खूप फ्युचर मध्ये खूप चांगलं आशादायक निर्माण केलं चित्र टेक्नॉलॉजी वाईज. आपण काय करू शकतो ते तुम्ही फार चांगले सांगितलं ऍज अन इंजिनियर. थँक्यू सर. थँक्यू. ओके. विल टेक लीव्ह. विनीता वेल डन. थँक्यू एव्हरीवन. शुभांगी जोशी मॅडम, जरा तुमचा व्हिडिओ ऑन करा, कारण की आजचं श्रेय शुभांगी जोशी मॅडमला जास्ती जायला पाहिजे. ॲज अ सिनर्जी पार्टनरचा जो रोल असतो तो आज खूप सुंदर प्रकारे त्यांनी आज हे अदा किया. शुभांगी मॅडम व्हाईस प्रिन्सिपल आहे मॉडर्न कॉलेजच्या आणि ते स्वतः डॉक्टरेट आहे इन विमन एंटरप्रिनरशिप, त्यांचा सब्जेक्ट आहे. थँक्यू रवी. थँक्यू. थँक्यू एव्हरीवन. Let us meet tomorrow. We invite Children, students are still joining. सर कोले सर, खरंच मनापासून निमंत्रण आहे तुम्हाला. उद्या वॉटर डे मुळे अनेक निमंत्रण असतील, परंतु जर संध्याकाळी खरंच शक्य असेल तर जरूर या. विजय किती वाजता? हा सर, 6 वाजता आहे सर. 6 वाजता 6 o'clock we are starting. ओके सर. 6 वाजताच आमचं इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअरिंगचा प्रोग्राम चालू होतोय 6 ते 8. हो सराफ सर, तेही आमच्या रोटेरी आहे. येस, हरकत नाही. नेक्स्ट टाइम जरूर भेटू आपण. येस ठीक आहे. येस सर. थँक्यू. सगळ्यांना निमंत्रण आहे. ऑल स्टुडंट, ऑल द प्रेझेंट टुडे, प्लीज जॉईन टुमॉरो 3:30 at जवाहरलाल नेहरू मेमोरियल, सांस्कृतिक भवन, घोले रोड. पोपटराव पवार सर आपले मुख्य अतिथी आहेत आणि खूपच चांगला प्रोग्राम आहे उद्या. तर सगळ्यांना निमंत्रण आहे. वर्ल्ड वॉटर डे आणि शुभरात्री. सगळ्यांना आभार आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा विश्व जल दिनाबद्दल. ओके, बाय, गुड नाईट.